नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। रवींद्र चव्हाणांशी अजिबात वाकडं नाही, निलेश राणे स्पष्टच बोलले। व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले तर त्यात चूक काय? नितेश राणेंची रोकड प्रकरणावर प्रतिक्रिया। आणि दोन पक्षात पैसे वाटपाची स्पर्धा, वैभव नाईकांचं टीकास्त्र। आता पाहूया सविस्तर बातम्या। भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत न्यायाधीश कधी झाले असा सवाल शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केला आहे। काल सन्माननीय कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार निलेश राणे यांनी भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी विजय कनवडेकर यांच्या घरी जाऊन त्यांना बातमी मिळाली की मोठ्या प्रमाणात या घरामध्ये पैसे आहेत, ते भाजपचे पदाधिकारी आहेत आणि तिथून पैशाचं वाटप होत आहे। ते कळल्यानंतर त्या ठिकाणी ते गेले। निवडणूक प्रचार दरम्यान आमदारांनी उपस्थित केलेले पैसे कुठून आले, गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की हे पैसे कुठून आले व कशासाठी आहेत याची चौकशी यंत्रणांनी करावी। काय बोलले ते बघा, याची चौकशी यंत्रणांनी करावी। आमदारांनी काय स्वतः करतो कुठून असं नाही, यंत्रणांनी करावी अशी मागणीवर जिल्हाध्यक्षांनी म्हणजे भाजपचे जिल्हाध्यक्षांनी दिलेले उत्तर हा लोकशाही बद्दलच्या त्यांच्या अगाध ज्ञानाची प्रचिती देणारा आहे। मला वाटतं जिल्हाध्यक्ष भाजपच्या त्या न्यायाधीश आहे। आपण जनतेला आम्हा सर्वांना प्रश्न पडलाय। जिल्हाध्यक्षांनी पैसे या विषयावर बोलताना त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा मुद्दा सुद्धा निकाली काढून टाकला। बघा, निकाली काढून टाकला असे सांगितले, पण तो मुद्दा भाजप पक्षाला पटला असेल पण तो जनतेला मतदाराला पटलाय का? मुळात दोन भिन्न मुद्द्याची किंवा घटनांची सरमिसळ करून ठामपणे काही सांगणे म्हणजे उत्तम एखादा म्हणून अभिनय करतो बघा, अभिनय करणे असेच असते। विरोधक जनता हे सगळं चांगल्या प्रकारे जाणते। आमदारांनी जो मुद्दा कोर्टात नेला आहे म्हणजे सन्मानित भाजपचे नगराध्यक्ष शिल्पा खोत त्यांचा जात पडताळणीचा जो मुद्दा आहे तो आमदार साहेबांनी कोर्टात नेला आहे। तो मुद्दा तुम्ही निकाली काढला, जिल्हाध्यक्षांनी निकाली काढून टाकला काल। तो न्यायप्रविष्ट विषय झालेला आहे असं म्हणताना म्हणे आता आपण जिल्हाध्यक्ष नसून न्यायाधीशपदी बसला आहात असा संदेश देण्यासारखं आहे ना आहे। अर्थात लोकांना फक्त न्यायावर विश्वास आहे म्हणून सन्माननीय आमदार कागदपत्रांबद्दल न्यायालयात गेले आहेत, त्या उमेदवाराच्या कागदपत्राबद्दल शिल्पा खोतच्या न्यायालयात गेले आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितलं कालच निकाली निघाला। म्हणजे यांचे जिल्हाध्यक्ष न्यायाधीश आहेत का? तुम्ही पत्रकार त्यांना विचारता निकालात निघाला तर आम्हाला निकाल द्या। नुकताच त्याचा जन्म झालाय, तो कोर्टात गेलाय, नोटीस बजावली गेली आहे, न्यायप्रविष्ट विषय आहे आणि जिल्ह्याचे जाहीर सांगून टाकतात की नगराध्यक्षांनी खोटे दस्तावेज तिथे सादर केले ताडपत्रीचे ते निकालात निघाले। म्हणजे मालवणची जनता सुज्ञ आहे बघा, याची भाषा बघा, निकाल निघाले। जे प्रकरण आता न्यायालयात प्रविष्ट आहे त्यावर कोणी भाष्य करणे हे राजकीय नैतिकतेला धरून आहे की नाही याचाही उत्तर जनतेकडे असते। सत्तेने बहुमतात असतो म्हणजे जनतेत आहोत असा गैरसमज कोणी करू नये। आपण सत्तेत बहुमतात आहोत पण प्रत्येकाला धमकी देणे, काय विषय असेल पत्रकार परिषद घ्यायचे असेल तर सरळ मुद्द्यावर घ्या ना। जनतामध्ये म्हणजे तुम्ही सत्ता असेल तर कोणालाही काही धमकी देऊ शकता सत्तेची। कारण महाराष्ट्रातले भाजपचे आमचे महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील,
भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे पालकमंत्री नितेशजी असतील, खासदार राणेसाहेब असतील, आमचे आमदार हे सगळे महायुतीत आहेत. तुम्ही तत्वाने भांडा ना. तुम्ही एकाद्राला प्रत्येकाला काही निर्णय घेऊन टाकता. हा निकाली निघाला म्हणजे बघा प्रभाकर सावंत काय बोलले काल की जातपातींचा निकाली कालच निकाली निघाला. मी तुम्हाला विनंती करतो त्यांच्यावर तो निकाल जरा मागून घ्या आणि तुमच्या जरा प्रेसला तो दाखवा. प्रभाकर सावंतांच्या भाजपच्या जिल्हाध्यक्षांच्या कोर्टामध्ये तो निकाली निघाला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे अशा गोष्टी यांनी करू नये. आम्ही लोकशाही मार्गाच्या माध्यमातून इलेक्शन लढवतोय. आमदार साहेबांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर सुसंस्कृतपणा दाखवलं, कुठलेही अवचर शब्द काढला नाही. ते पैसे असं सुद्धा ते म्हणाले नाही की हे पैसे निवडणुकीला तुम्ही वाटायला आणले. त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की निवडणूक यंत्रणेला हे पैसे कुठून आले याची योग्य ती चौकशी करा. बाबा मोंडकर यांचे फ्रॉड कारनामे 2 दिवसात उघड करताना मागील विधानसभेवेळी घेतलेल्या 10 लाखांचाही पर्दाफाश करण्याचा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी दिला आहे. भाजपचे शहर अध्यक्ष सन्माननीय बाबा मोंडकर यांनी काल माझ्यावरती प्रेस घेतली. ज्या भाषेत ते माझ्यावरती बोलले, माझ्या व्यवसायावरती बोलले, ती भाषा मी वापरणार नाही. खरं ती एकेरी भाषा ही सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी 90 सालापासून काम करतोय. लोक माझ्याकडे कशा प्रकारे जनता माझ्याकडे बघते आहे की माझ्यावरती विश्वास आहे की नाही आहे ते मी सांगू शकत नाही. की जनतेच्या दरबारात ते माझं मत कसं आहे ते जनता ठरते. त्याच्यावर बाबा मोंडकरांनी ठरवायची गरज नाही. मी नालायक आहे, चोर आहे, काय चांगलं आहे. मी चांगला म्हणून कोणी शापलं म्हणून मी चांगला होणार नाही. मी वाईट म्हणून कोणी शापलं म्हणून मी वाईट होणार नाही. समाजकार्य करणं हे बीज आम्हाला सन्माननीय राणेसाहेबांनी जेव्हा राजकारणात आलो त्या दिवसापासून आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्या आशीर्वादाखाली आम्ही जनतेची सेवा करतो आहे. जनतेची जर सेवा मी प्रामाणिकपणे करत असू तर जनता भविष्यात आम्हाला काम करण्यासाठी, मी एक जिल्हाध्यक्ष आहे आता पक्षाचा, काम करण्यासाठी संधी देईल. आणि संधी दिल्यानंतर आम्हाला माहिती आहे जनतेने विश्वास टाकल्यानंतर 365 दिवस 5 वर्ष त्या जनतेची मी स्वतः आमदार असतील, नगराध्यक्ष आणि आमचे नगरसेवक यांच्या वतीने आम्ही त्यांची प्रत्येक गोष्ट फोन आल्यानंतर तत्पर त्यांची ती पाठपुरावा करणे, त्यांच्या प्रसंगाला उभं राहणं, त्यांचे विकासात्मक प्रश्न सोडवणे ही आमची जबाबदारी आहे. याचा सुद्धा भान आम्हा सर्व मंडळीला आहे आणि हे मताचे आम्ही लोक आहोत. मी बाबा मोंडकरवरती जो आरोप केला होता तो वैयक्तिक आरोप केला नव्हता. जे स्टॉलधारक जवळजवळ 40-45-50 स्टॉलधारकांची काही मंडळी मला भेटली, त्यांनी आपल्याकडून लक्षात द्या किती रुपये घेतले गेले हे सांगितले. त्यावेळेनंतर त्या स्टॉलची किंमत किती आहे आणि किती रुपये घेतले गेले ह्या विषयावरती मी बोललो. जर माझं विधान कदाचित चुकीचं असेल तर बाबा मोंडकर यांनी त्या 50 स्टॉलवाल्यांना एकत्र करून आमच्याकडून एवढे पैसे सन्माननीय मोंडकर साहेबांनी घेतले नाही असं सांगितलं पाहिजे होतं. आणि तसं जर सांगितलं असतं तर मी 100% तुमच्या समोर बाबा मोंडकरांबद्दल जे मी वाईट बोललो त्याबद्दल जाहीर माफी मागितली. कारण माझं चुकलं, मला माहिती चुकीची मिळाली. परंतु तसं न करता त्या स्टॉलधारकांना समोर न आणता एकतर्फी त्यांनी माझ्यावरती जी प्रेस घेतली ती प्रेस जनतेने ऐकली आहे. जनतेला मी कसा आहे आणि मोंडकर साहेब कसे आहे हे जनतेला माहिती आहे. त्याचा निर्णय जनता घेईल, मी त्याच्यावर काहीच बोलणार. पण मला सांगावं वाटतं की हे हस्ताक्षर जे आहे, हे हस्ताक्षर बघा, हे दाखवत आहे तुम्हाला. हे जरा तुम्ही हस्ताक्षर चेक करण्यासाठी पाठवा. एक कोणी लिहिलं आहे ते पाठवा. या 50 स्टॉलधारकांना एक निवेदन लिहिलं गेलं आणि हे मोंडकर साहेबांनी सगळं केलं आहे असं त्याच्यात लिहिलेलं आहे. मोंडकर साहेबांनी कुठल्या प्रकारचे पैसे घेतले नाही असं पण त्याच्यात लिहिलेलं आहे. आणि त्या 50 लोकांच्या सह्या घेण्यासाठी मोहीम पण काढलेली होती. पण 2-3 लोकांनी सही केल्या जबरदस्तीने, बाकीच्या लोकांनी यावरती सही केली नाही. आणि त्यांना हे निवेदन पत्रकारांना द्यायला सांगितलं होतं सही करून, पण ते लोक काय ऐकली नाही.
ऐकली नाही. हे निवेदन मी तुम्हाला देतो. आता हे निवेदन माझ्याकडे कसं आलं ते बघा. हे निवेदन आणि हे हस्ताक्षर चेक करा ना. हे जर हस्ताक्षर मोटकर साहेबांचं असेल तर मोटकर साहेब स्वतः लिहित आहेत आणि नसेल तर हे मी निवेदन परत म्हणतो, मी माफी मागेन. हे निवेदन मोटकर साहेबांनी आता हस्ताक्षर नाही आहे असं जर आढळलं तर मी तुमच्यासमोर त्यांची माफी मागेन. चुकीचा पेपर मीच मला दाखवला, लक्षात घ्या. त्यामुळे वगैरे गैरसमज करू नये आणि माझ्या कुठल्याही व्यवसाय मी 2 नंबर करत नाही, लक्षात घ्या. मी ज्यावेळी व्यवसायात राणेसाहेबांच्या आशीर्वाद देऊन जेव्हा उतरलो त्या दिवशी मी उतरलो त्या दिवसापासून मी बँकेचे सगळी लोन घेतलेली आहेत. चांगल्या म्हणजे लोन थोडी नाही घेतली आहेत. मी जवळजवळ 5-5, 10 कोटीची लोन त्यावेळी घेतल्या. त्यावेळी मी 100% सिबिल माझं चांगलं, 100% इन्स्टॉल माझे बँकेत रेग्युलर असं. त्या वर्षापासून मी इन्कम टॅक्स भरतो आहे. मी जेव्हा धंद्यात उतरलो त्या पहिल्याच वर्षी मी 7 लाख रुपये इन्कम टॅक्स भरून सुरुवात केली आणि आता मी 1.5 कोटीपेक्षा जास्त मी गव्हर्नमेंटला टॅक्स भरतो आहे. आणि मोदी साहेब, फडणवीस साहेब हे महाराष्ट्र सरकार सांगतात की चांगला उद्योजक असेल, गव्हर्नमेंटला टॅक्स भरणारा व्यक्ती असेल, प्रामाणिक असेल तर त्याच्या पाठीशी महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि केंद्र सरकार सातत्याने मोदी साहेबांच्या मागे त्या व्यक्तीच्या मागे उभे राहतात, त्याला प्रोत्साहन देतात. पण ही लोक त्यांच्या नावाखाली आम्हाला धमकी देत आहेत, लक्षात घ्या. आणि मी आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जिल्ह्यात माझ्या क्रशरसारखे 25-30 क्रशर माझ्या कॅपॅसिटीचे आहेत. मी अभिमानाने सांगेन, अभिमानाने. विकास कामांच्या जोरावरती निवडून येणार असल्याचा विश्वास आर्या राणे यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. स्वतः पालकमंत्री आज तुमच्या या प्रभागामध्ये तुमच्यासाठी प्रचार करण्यात आले, काय सांगा? सन्माननीय पालकमंत्री नितीनजी राणे साहेबांचे मी खूप खूप आभार मानते, कारण ते आज माझ्यासाठी प्रभाग 10 मधून मी आले भाजपा मोठी आहे, ते माझ्या प्रचारासाठी आज आले. ते माझं खूप फार मोठं नशीब आहे. ते आज माझ्या प्रचारासाठी फिरत आहेत सर्वांच्या घरोघरी. तसेच विकास कामांची गाथा म्हणजे नगराध्यक्ष साहेबांनी केलेली, बाकी सर्वांनी केलेली जी विकास कामे आहेत ते मतदारांना जाण करून देत आहेत. त्या विकासावरच आज आम्हाला निवडणूक लढवायची आहे. मतदारांना काय आव्हान करा? मतदारांना मी हेच आवाहन करेन की विकास कामं डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मतदान करावं आणि मला भरघोस मताने विजयी करावा व नगराध्यक्ष साहेब समीर नलावडे यांनाही नगराध्यक्ष म्हणून परत निवडणुकीत निवडून द्यावे एवढी माझी खूप इच्छा आहे. संजू परब यांच्या विजयी मिरवणुकीत मी स्वतः येईन असं विधान दीपक केसरकर यांनी केलंय. पाहूयात. आपण सर्वजण संजू परब यांच्या प्रेमापोटी इथं जमलेले आहोत आणि माझी खात्री आहे की हे प्रेमच संजू परब यांना मोठा विजय या शहरामध्ये मिळवून देईल याची मला खात्री आहे. या गोष्टीचा उल्लेख संजू परब यांनी केला, त्याचा उल्लेख मला थोडासा या ठिकाणी करायला लागेल. कारण नगरपालिका ही विकासाची लढाई आहे आणि विकास कोणी केला ते आपण सर्वजण जाणतो. आमदार साहेबांनी आपल्याला सांगितलं की कशा तऱ्हेने आमिष दाखवली जातात आणि कशा तऱ्हेने पराभूत करण्याचा प्रयत्न केला जातो आणि याच्यापासून आपण सावधान राहिलं पाहिजे. संजूसारखा एखादा उमदा जरूर ज्यावेळेला नगरसेवक म्हणून उभा राहतो, खरं तर ते नगराध्यक्ष होते. नगराध्यक्ष त्यांनी चांगली कॅबिनेट केलेली आहे, परंतु आपल्या पक्षाला ज्याला गरज असेल त्याला आपण मैदानात उतरलं पाहिजे याची त्यांना यथार्थ जाणीव असल्यामुळे ते या मैदानामध्ये उतरले. कोणामुळे उतरले तर त्यांच्या सर्वांच्या प्रेमापोटी या लढाईमध्ये उतरलेले. तर तुम्ही सर्व त्याची साथ देणार ना? मला कारण एवढा शब्द पाहिजे होता आणि त्याच्यासाठी मी मुद्दाम या ठिकाणी आलो. खरं तर डॉक्टर विश्रांतीचा सल्ला दिलेला होता, परंतु एकदा तुम्ही राजकारणात गेला की राजकारण हे व्यसनासारखं आहे आणि ज्यावेळेला संजूचा प्रचाराची सभा असते तर तिथं 100% तिथे जाणार, त्याच्यामध्ये कुठलीही तुमाच असणं ते चांगलं नाही. मला वैदिक जसं मनापासून कौतुक करायचं आहे की संजू ज्यावेळेला इतर वॉर्डमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काम करत असतात तेव्हा त्यांनी वॉर्डमधल्या आपल्या लोकांशी असलेलं आपलं नातं जपलेलं आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे तुमचं आमचं प्रेमाचं नातं आहे
आणि ते प्रेमाचं नातं तसंच राहिलं पाहिजे. हे वर्षानुवर्ष चाललेली ही नाती आहे आणि त्याच्यामुळे कुठं एखादं खोटं आमिष दाखवलं आणि त्या आमिषाच्या मागे आपण धावत राहिलो तर जाणार नाही. आपल्याला नेहमी हे दिवसात आपल्या अडचणीच्या वेळेला कोण मदतीला धावते त्याची आपण सर्वांनी जाणीव ठेवली पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणूनच एक जो विषय त्याची तुम्हाला खऱ्या अर्थाने माहिती झाली पाहिजे. शाहूवाडीला खऱ्या अर्थाने जर कशाची आवश्यकता असेल तर ती मेडिकल ट्रीटमेंट. त्याच्यासाठी मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मागचं रिपोर्ट आणलं. त्याच्यासाठी PWDचं टेंडर सुद्धा निघालेला आहे. कॉन्ट्रॅक्टर फायनल केला आणि एवढंच नाही तर सरकारी जमिनीपैकी 50% जमीन ही राजघराण्याला देण्यासाठी कॅबिनेटचा ठराव सुद्धा करून येतो. एवढं केल्यानंतर जर कोण अटी घालून सह्या करत असतील तर दुसऱ्या पक्षाने त्याच्यावर सह्या केल्या नाही आणि त्याच्यामुळे ज्याची खऱ्या अर्थाने गरज आहे हॉस्पिटलची त्या हॉस्पिटलचा प्रकल्प रद्द राहील. आणि म्हणून असं जेव्हा विचार केला जातो तर तो विचार जनतेच्या गडबडीचं तुम्हाला विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. माझी खात्री आहे की ज्या प्रेमापोटी तुम्ही संधीच्या प्रेमापोटी सर्वजण जमलेल्या तेच प्रेम त्यांच्याबरोबर उभा राहिलेल्या ह्या नाही यांना सुद्धा द्या. जरा उठून उभा राहा म्हणजे लोकांना त्यांचा उभा आणि माझे सगळे नगरसेवक त्यांच्या प्रेमापोटी आपला प्रचार बाजूला ठेवून या ठिकाणी उपलब्ध केलं. फक्त की त्यांना विचारणार होतो की तुमचा प्रचार करताना तुम्ही इथं कसे काय परत त्यांचं संजीवनी सगळ्यात नाही संजीवनी आमचे नगरसेवक सगळे आपला प्रचार सुचवू या ठिकाणी आलेले एवढं संजीवनसाठी लोक स्टेज करतात एवढंच मला सांगायचं. आणि म्हणून की मनापासून तुम्हाला विनंती करतो की आपल्या मनात शरीर असंच ठेवा. येत्या 2 तारीखला धनुष्यबाणावर आपल्या तिन्ही हे द्या. मगाशी आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार तुमच्याशी बोलल्या चांगलं बोलता येतं ना त्या तुमची चांगली काळजी घेईल एवढं तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो. म्हणून तुमची तिथेही मदत हे नगराध्यक्षाचं पद आमच्या काही ॲडव्होकेट गीता सावंत तविटकर यांना द्या आणि तुमची नगरसेवकांची दोन्ही मदत ही संजू परब आणि नेहा नाईक यांना द्या एवढी कळकळीची नम्र विनंती करतो. ज्यावेळेला संजू विजयी होते त्यावेळेला त्यांच्या विजयामधल्या तुमच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी मी निश्चितपणे पुन्हा एकदा तुमच्या वॉर्डमध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत राजघराण्याला उतरवलं असा टोला आमदार निलेश राणेंनी लगावलाय. पाहूयात. सावंतवाडीमध्ये संजू परब यांच्या वॉर्डमध्ये आज एवढी मोठी सभा संजू परब आपण आणि आपल्या सगळ्या सहकार्यांनी घेतली याबद्दल प्रथमच तुमचं सगळ्यांचं मी कौतुक करतो. ही वॉर्डची सभा वाटतच नाही, ही जाहीर सभा वाटते. अनेक पक्षांना जी जमत नाही ती संजू परब तुम्ही एका वॉर्डमध्ये घेऊन दाखवली. त्यामुळे तुमचा विजय हा निश्चित झालेला आहे की माझ्या मनामध्ये खात्री आहे. कारण का आपलं काम मी अनेक वर्षांपासून बघतोय, आपली तळमळ मी अनेक वर्षांपासून बघतोय. नगराध्यक्ष म्हणून आपण जे काम केलं तो कार्यकाळ मी जवळून बघितलेला आहे. आपण युवकचे जेव्हा अध्यक्ष होता तेव्हापासून आपण माझ्याबरोबर जोडले गेलात आणि तेव्हापासून ते आतापर्यंत एक कुटुंब म्हणून एक सावली म्हणून तुम्ही राणे कुटुंबाबरोबर राहिलात. मी खरोखरच देवाचे आभार मानतो की मला असा एक जवळचा सहकारी एक कुटुंबातला सदस्य मला मिळाला. मला संजू परबला काहीच सांगायची गरज पडत नाही. माझ्यानंतर केसरकर साहेबांचं भाषण आहे आणि मला माहिती आहे केसरकर साहेब नक्की म्हणणार. संजू केव्हाच येणार होता पण तुमच्यामुळे थांबला. खरं तर हे खरंच आहे की अनेक वर्षांपासून आम्ही जिल्ह्याचं राजकारण बघतोय, आपणही बघताय. आणि आज जिल्ह्याची परिस्थिती जी काय आहे, सन्मान्य केसरकर साहेबांनी मनापासून प्रयत्न केले की युती व्हावी. मीही प्रयत्न केले की युती व्हावी आणि सन्मान्य उदयजी सामंत यांनी प्रयत्न केले की युती व्हावी. कारण का हे सगळं आपलं एक मोठं कुटुंब आहे. हे कुटुंब एक राहावं
आपण हिंदुत्वासाठी एकत्र सगळे आलेलो आहोत. तो हिंदुत्वाचा विचार घेऊन आपल्याला एकत्र पुढे जायचं असल्यामुळे ही युती हवी, ही युती पुढे गेली पाहिजे. याच्यासाठी सन्मान्य केसरकर साहेब असतील, त्यांनी तर शेवटच्या 21 तारखेपर्यंत मनापासून प्रयत्न केले, पण ती युती होऊ शकली नाही. आणि संजू परत तुम्ही मैदानात उतरलात, तुम्ही उमेदवारी घेतली आणि तुम्ही पुण्या जिल्ह्याचा रेट वाढवला. म्हणजे जिल्ह्याचा रेट नाही, जिल्ह्यामध्ये जो रेट चालला आहे तो तुमच्यामुळे वाढला. आणि मग आम्हाला असिस्टिंग ऑपरेशन करावे लागत आहे. पण किती जरी रेट वाढला, संजू परत तुमचा विजय हा निश्चित आहे. लोक तुमच्या बरोबर आहे, लोक तुमच्या सोबत लागतील, ही माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही. कारण का तुमचं काम आहे, तुमचं नातं आहे, तुमची ओळख आहे. लहानाचे मोठे तुम्ही या शहरात झाला, या वॉर्डमध्ये झालात. आमच्या वहिनी, त्यांचा संपर्क अनेक घराघरामध्ये आहे. मला असं वाटतं तुमच्या विजयामध्ये वहिनींचा फार मोठा वाटा असेल, एवढं तुम्हाला 100% सांगतो. कारण का या कार्यक्रमामध्ये यायच्या अगोदर आम्ही माहिती काढली, संजू परत जिंकतो तो नेमकं कोणामुळे जिंकतोय. 50% केसरकर साहेबांमुळे आणि 50% वहिनीमुळे. वरचे बोनस तुझे केसरकर साहेबांचा आशीर्वाद तुझ्याकडे आहे, वहिनींची साथ तुझ्याकडे आहे आणि मी तर आहे. जिथे 100%चा सगळा विषय संपतो त्याच्या बाहेर तू जिथे सांगशील तिकडे निलेश राणे तुझ्यासाठी उभा आहे. एवढं मी तुला आज या जन्मात आले, जन्मोजन्म तुला काही वेगळं सांगायची काही गरज नाही. कारण का बघा, लक्षात कसं असतं, माझ्या पडत्या काळामध्ये माणूस कोणाबरोबर राहायला पसंत करतो की जो पदावर आहे, जो पॉवरफुल आहे, अशा माणसाबरोबर माणूस राहायला पसंत करतो. संजू परत कोणाबरोबर राहिला? एक मला असं वाटतं धीरूभाई अंबानी म्हणायची स्वर्गीय, की माणसाची खरी ओळख करायची असेल ना, तो कोणाबरोबर उभा राहिला हे जर कळलं तो माणूस कळतो. संजू परब माझ्यासारख्या माणसाबरोबर उभे राहिले. या जिल्ह्यामध्ये अनेक सत्ताधारी झाले, अनेक लोक मंत्री झाले, त्याच्यामध्ये केसरकर साहेब पण झाले. अनेक मोठमोठी लोक या जिल्ह्यात झाली, पण 2 वेळा पराभूत झालेला उमेदवार निलेश राणे, त्याला संजू परबने निवडला. त्याच्या मागे सावलीसारखा उभा राहिला. एक दिवस माझी साथ कधी सोडलेली नाही. काय मिळवलं त्यांनी? मी कधी कधी विचार करतो, माझा कोणीतरी कुडाळमध्ये बॅनर किंवा कुठेतरी फोटो जाळत होते कुठल्या तरी विषयावर, त्याची प्रतिक्रिया म्हणून जिल्ह्यामध्ये आता कुडाळात जाळला, कुडाळातच त्याचं प्रत्युत्तर गेलं पाहिजे होतं, पण ते कुडाळात गेलं नाही, नंतर गेलं. पण पहिलं प्रत्युत्तर कुठे गेलं असेल तर ते संजू परब यांनी घेतलं. माणूस आज पण तो त्याच्या मनातलं बोलला की पैसे येऊन जात असतात, पैशाचं काय असतं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते, आपल्याला अनेकांनी ती क्लिप बघितली असेल की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते, पैसे येऊन जातील, येतील, परत येतील, परत जातील, पण एकदा इज्जत गेली, स्वाभिमान गेला तर तो परत कधीच येत नाही, तो कुठल्या बाजारात मिळत नाही. पैशाला नको कामाला मत द्या असं आवाहन संजू परब यांनी केलंय. पाहूयात. साहेब, पहिल्यांदा मी क्लिअर करतो गोष्ट. ही जी माणसं आहेत ती मला वाटतं 600 ते 700 माणसं आहेत. याच्यातली फक्त 50-60 माणसं ही तुम्ही येणार म्हणून आलेली 50, बाकी जवळजवळ 500 माणसं ही प्रत्येक घरात एक 2 व्यक्ती अशी आलेली. त्यासाठी प्रमाण 700 एवढी माणसं माझ्याबरोबर आहेत. म्हणजे माझा विजय सुद्धा निश्चित आहे असं मला म्हणायला शेवटी. मी याच वाड्यात सगळ्याचा मोठा झालो. ही सगळी लोक मला ओळखतात, मी त्यांना ओळखतो. पण कोणतरी पुढे जातोय तर त्याला रोखायला पाहिजे. आणि ही व्यक्तीमुळे आम्हाला त्रास होतो म्हणून संजूला पाडायचं. काही झालं तरी संजूला पाडायचं. म्हणजे उद्या तो जिल्हा परिषदमध्ये फिरणार नाही, पंचायत सभेत फिरणार नाही आणि त्याचं अस्तित्व नष्ट करायचं आहे. म्हणजे भविष्यात आपल्या पक्षाला त्याचा त्रास होणार नाही. एखाद्या संपूर्णची भाषा असते ना ती अत्यंत चुकीची. तुम्ही जाणार ना, मला उत्तर द्या, माझ्या प्रश्नाची उत्तरं द्या, संपवायची.
पैसे वाटून आम्ही त्याला संपवलं. पैसे एकदा येते लोक पुढे 5 वर्ष का ही मंडळी येणारच नाही. ही सगळी मंडळी आहे ही आम्हाला रोज दिसतात, येताना जाताना दिसतात. अनेक लोकांची कामं मी केलेली आहे, म्हणजे पोलीस स्टेशन असो, हॉस्पिटल असो, किंवा कोणाला त्यांच्याला काही असू दे, कोण आजारी असो, जे माझ्या हॉलमधील म्हणून कधीही कोणाला नाही घातले नाही. मग कोणत्या सांस्कृतिक कार्यक्रम असो, नाहीतर साहेब एवढी लोक आज एवढ्या विकासपणे इथं आलीच नसते. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपले नगराध्यक्षाचे उमेदवार रीता कविता सावंत यांनी आपल्या भाषणात सांगितलं, तलावाचा मुद्दा घेतला. मी नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेत 2 वर्ष काम केलं. पहिल्यांदा हा जो तलाव आहे, अधिकारी हजर न राहिल्यामुळे तलावाची जी केस होती ती राजघराण्याच्या बाजूने लागली. त्यानंतर नगरपालिकेने त्याच्यावर स्टे घेतला आणि ते आज 20 वर्ष कोर्टात केस झाले. स्टे घेऊन फक्त 6 वर्ष झाली. मी तुम्हाला आज सांगतो, तुम्हाला वाटेल आज निवडणुकीला उभा राहिलो म्हणून ठक्की बोलतो, एवढे दिवस का बोलल्या नाही त्याला माहिती होतं. तर मी नगराध्यक्ष असताना मी स्वतः या केसमध्ये लक्ष घालून त्याच्यासाठी स्ट्रॉंग वकील नेमले. हे बोलून होणारं काम नाही, ती कोर्टात केस आहे. मग कोर्टात त्या प्रकारचे वकील लागतात आणि त्या पद्धतीचे वकील मी नगराध्यक्ष असताना त्या केससाठी लागलो. माझा जो पर्स होता तो मी त्यावेळी केलं. पण आता तेव्हा राजकारणातली व्यक्ती उभी राहते, उद्या सकाळी ही व्यक्ती कशावरनं नगरपालिकेची केस लूज करून तो त्याला आपल्या ताब्यात घेणार नाही. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तुम्हाला माहिती आहे 17 कोटीची मागणी केली आयुष्यभर तब्दीसाठी आणि त्यामुळे तो विषय रगडला. मल्टी स्पेशालिस्ट अनेक विषय. जर तुम्ही हॉस्पिटलकडे गेला ते बाजूला गाड्या लागलेल्या नाही, ते गावाला छोटी शूटर गरीब लोकांनी तिथं उदरनिर्वाहासाठी गाडी केले. तुम्ही त्याला विचारा, संजूकडून सांगतो पण नाही. 3,000 रुपये भाडं, 2,500 रुपये भाडं आणि वर मोठे कोके लावले त्यांच्यासाठी 5,000 रुपये भाडे. ही भाडी वसूल केली जातात. जर 3,000-2,000 रुपये जर भाडी वसूल केली जातात तर पुढे ही लोक काय करणार? चंदू मोहनच्या समोर ती सगळी दुकान आहे. संजू परब यांना घेरण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं विधान ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी केलं आहे. पाहूयात. मी सावंतवाडी येथे होणाऱ्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष या पदासाठी उमेदवार म्हणून माझी बहिणी नाव सुचवलं आणि मी उभी आहे. माझ्याबरोबर 20ही लोक उमेदवार म्हणून आहेत. फक्त मला तुमच्याकडून एकच आश्वासन द्या की आपलं जे पॅनल आहे, मी घरून 21 जण, 21 विरुद्ध 0 असं करणार की नाही? तुम्ही जोरात सांगा, हात वर करा सगळ्यांनी, जोरात सांगा. छान. कारण ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जा टिकणं गरजेचं आहे. आज आपण ज्या वॉर्डमध्ये बसतो आहोत, मी माझी माहिती देण्याआधी सांगतो बघा, ज्या वॉर्डमध्ये बसतो आहोत तिथे आपला अभिमन्यू आहे संजू परब. जसं सगळ्या बाजूनी अभिमन्यूला घेरून त्याला युद्ध हरवायचा प्रयत्न केला गेला, तसेच आजची परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या परिस्थितीला त्या अभिमन्यूच्या महाभारतातल्या कोणी मंत्रीला धावलं नाही, पण आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी माझ्या सगळ्या बंधू भगिनींनी राहायचं आहे. आणि हेच मला तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे. कारण जे काय आता चाललेलं आहे त्याला राजकारण असं म्हणता येत नाही, कारण खेळामेळीचं वातावरणाचं हे राजकारण नाही, हे ईर्षेचं राजकारण चालू आहे. आणि त्यामध्ये कोण कोण सहभागी झालेले आहे आणि एवढ्याशा छोट्याशा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचारासाठी कोण कोण येतात आहे ह्याच्यावरून त्यांची बाजू किती पडती आहे हे तुमच्या सगळ्यांचं लक्षात येणार आहे. आपले विद्यमान आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांनी सावंतवाडीचा विकास पूर्णपणे केलेला आहे. मी ॲडव्होकेट नीता सावंत सावंतवाडी मधलीच आहे, कुठची दुसरी नाही आहे.
मी आणि संजूबाई एकत्रच होतो, एका वर्गात होतो आणि मी इयत्ता 4थी पासून ते 10वी पर्यंत मिलाग्री शाळेमध्ये शिकलेली आहे. 10वी नंतर मी 11वी 12वी पंचमुखी मिराजमध्ये केलं आणि त्यानंतर मी पुण्याला ILS लॉ कॉलेजमध्ये वकिलीचं शिक्षण घेण्यासाठी गेले. 1994 साली मी वकील होऊन सावंतवाडीत आले आणि तेव्हापासून आपले दीपक देवगे, ॲडव्होकेट दीपक देवगे आता हयात नाही, त्यांच्याकडे 2 वर्ष ज्युनियरशिप केली आणि त्याच्यानंतर 97 सालापासून इंडिपेंडंट असं प्रॅक्टिस करते. मला सांगायला आनंद होतो की माझे वडील अगोदर आर्मीमध्ये होते, माजी सैनिक म्हणून, त्यानंतर ST मध्ये ड्रायव्हर म्हणून होते आणि सावंतवाडीतली पहिली महिला वकील म्हणून मला अभिमान आहे की मी झालेली आहे. मला एकूण 3 भावंड आहेत, 2 बहिणी आणि 1 भाऊ आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना आनंदाने सांगू इच्छिते की एका ST ड्रायव्हरची माझ्या मागची बहीण जी आहे ती आज उपजिल्हा प्रमुख म्हणून पुण्यात आहे. ती आपल्या सावंतवाडीतली पहिली तहसीलदार MPC परीक्षा होऊन झालेली आहे आणि माझी मोठी बहीण जी सध्या मालवणला आहे ती निलिमा प्रभू देसाई म्हणून, तर ती आता सध्या तिथे नायब तहसीलदार आहे. जी डेप्युटी कलेक्टर झाली ती गीता गायकवाडचं नाव आता, आणि ती आणि संजूबाई एका वर्गात होते. त्याच्यामुळे आणि भाऊ जो आहे तो आता सावंतवाडीमध्ये. म्हणजे मला काय सांगायचं आहे की आम्ही सामान्य कुटुंबातले एका ST ड्रायव्हरची मुलं एका वेळी तिघं आम्ही पुण्यात शिकत होतो. मग अशा सगळ्या परिस्थितीतून जाणारी तुम्हाला माहित आहे ST ड्रायव्हरला त्यावेळी किती पगार होता? 700 रुपये आणि 700 रुपये पगारामध्ये आम्ही तिघं जण पुण्यात शिकत होतो. म्हणजे काय इथे परिस्थिती असेल आहे. मग अशा कुटुंबातून मला अभिमान वाटतो, माझ्या आई वडिलांनाही अभिमान वाटतो, माझ्या माहेरच्यांनाही अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा. आणि अशा व्यक्तीची निवड माननीय दीपक भाई केसरकर यांनी नगराध्यक्षपदासाठी केली म्हणून मी भाईंची खूप खूप आभारी आहे. ज्यावेळी आपली शिवसेना फुटली, शिंदे सेना झाली, त्यावेळी माननीय आपले पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांनी मला जिल्हा प्रमुखाचे आणि माननीय दीपक भाई यांनी महिला जिल्हा प्रमुख म्हणून मला पद दिलं आणि त्यानंतर मी ग्रामीण भागामध्ये आज संपूर्ण जे भाईंच्या इलेक्शन पर्यंत ते आजपर्यंत काम करत आहे. आणि मला सगळ्यात सांगायला अभिमान वाटतो की कुठच्याही पक्षाकडे नाही एवढ्या महिला आमच्याकडे आहेत. आज हाक मारले आम्ही तर सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडा मार्ग या 3ही भागातून 5000च्या वर महिला आमच्या पाठीशी राहतात. आणि ह्याचं सगळ्याचं श्रेय म्हणजे आपले माननीय दीपक भाई केसरकर यांचा स्वभाव. महिलांचा आदर सत्कार करायचा, त्यांना सन्मान द्यायचं, हे काम आपले माननीय दीपक भाई केसरकर करतात. आणि त्याचमुळे आपल्याकडे महिला ह्या सुरक्षित असून चांगल्या प्रकारे राजकारणात आपलं नाव लौकिक मिळवू शकतात. विकासाच्या बाबतीत ही माझी माहिती झाली. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याला मी एवढंच सांगेन की भाईंनी सावंतवाडी पूर्वी काय होती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आम्ही लहान होतो सावंतवाडी, 3 मुशीकडे 7 नंतर कापूनही फिरत नव्हतं, बरोबर? मान कापा फिरतो म्हणायचं की नाही आपण. बागकाराचं शेजारचे गार्डन आहे, त्या गार्डन मध्ये गाई गुरं म्हशी चरायची, सगळा चिखल असायचा. म्हणजे अशा प्रकारे सावंतवाडीची स्थिती होती. हमाम में सब नंगे होते असा टोला मंत्री नितेश राणेने लगावलाय. पाहूयात. काल भाजपच्या पदाधिकाऱ्याकडे पैसे मिळाल्याचं स्ट्रिंग ऑपरेशन निलेश राणेंनी केलं. काय करतो मला एक कळत नाही. आम्ही भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस, NCPचे कार्यकर्ते होण्याअगोदर आमचे स्वतःचे व्यवसाय पण असतात, बिझनेस पण असतात, आम्ही नोकऱ्या पण करतो. राजकीय आणि सामाजिक कामं करण्यासाठी आम्ही एक पक्षाचे कार्यकर्ते बनतो. पण आमचे स्वतःचे व्यवसायामध्ये अगर कुठेतरी गुंतवणुकीसाठी, कुठल्या तरी बाकीच्या व्यवसायासाठी अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये अगर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे. म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. मग प्रत्येकाचे, कोणाचे क्रशर आहेत, कोणाचे व्यवसाय आहेत, कोणाचे हॉटेल आहेत. मग तेव्हा अगर त्यांनी व्यवसायासाठी अगर काही कॅश तिथे ठेवली तर आता त्याची चौकशी, सखोल चौकशी, निपक्ष चौकशी मी तुम्हाला सांगतो. कारण जो नियम आम्हाला लागतो तो नियम उद्या सगळ्यांना लागणार. हे वाक्य सगळ्यांनी नोंद करून ठेवावं. हमाम में सब नंगे होते. म्हणून निवडणूक आयोग, पोलीस खातं सखोल चौकशी, निपक्ष चौकशी करेल आणि जे काय दोषी आहे त्याला कारवाई आम्ही निश्चित पद्धतीने करणार.
काल भाजपच्या पदाधिकाऱ्याकडे पैसे मिळाल्याचा स्ट्रिंग ऑपरेशन निलेश राणेंनी केलं, काय सांगतो? मला एक कळत नाही, आम्ही भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस, NCPचे कार्यकर्ते होण्या अगोदर आमचे स्वतःचे व्यवसाय पण असतात, बिझनेस पण असतात, आम्ही नोकऱ्या पण करतो. राजकीय आणि सामाजिक कामं करण्यासाठी आम्ही एक पक्षाचे कार्यकर्ते बनतो. पण आमचे स्वतःचे व्यवसायामध्ये अगर कुठेतरी गुंतवणुकीसाठी, कुठल्या तरी बाकीच्या व्यवसायासाठी अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये अगर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे. म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. ही माझी शेवटची निवडणूक असून मतदारांनी मला लोकसेवेची एक संधी द्यावी असं भावनिक आवाहन संदेश पारकर यांनी केलाय. तर निवडणुकीसाठी मला आणि आमच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना नारळ हे शुभचिन्ह मिळाल्याचंही ते म्हणाले. सत्तेमधनं जी लूट झाली, मी मागेच ज्यावेळी पहिली पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी मी आपल्याला सांगितलं होतं की फार मोठा भ्रष्टाचार हा गेल्या 8 वर्षामध्ये या नगरपालिकेमध्ये झालेला आहे. आणि तेच लुटलेले पैसे, जनतेचे लुटलेले पैसे आज प्रत्येक मतदारांपर्यंत जवळजवळ प्रत्येकी 10,000 ते 15,000 रुपये मताचा दर हा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. ज्या दिवशी निलेश राणेंचा प्रचार सभा माझ्या निवासस्थानासमोर झाली त्याचवेळी अशा पद्धतीनं सर्व शहरामध्ये प्रत्येक मतदाराला 10 ते 15,000 रुपये प्रति मत अशा पद्धतीनं पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खरं तर मी ज्यावेळी शहर विकास आघाडी केली आणि ज्यावेळी या निवडणुकीच्या समोर सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी उभा केला त्याचवेळी मी सांगितलेलं होतं की अशा पद्धतीनं पैशाचं वाटप होणार आहे. कणकवलीच्या स्वाभिमानी जनतेला पैशानं विकत घेतलं जाणार आहे. पण मला विश्वास आहे की माझ्या कणकवलीतील सुज्ञ मतदार हे पैशानं त्या ठिकाणी विकले जाणार नाही. खरं तर निवडणुकीच्या निमित्तानं मतदार हा राजा आहे आणि कुठेतरी संदेश पारकर अशा पद्धतीनं सगळ्या विरोधकांची एकत्र करून जी शहर विकास आघाडी मी निर्माण केल्यामुळे मी त्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रिंगणात उतरल्यामुळे कुठेतरी ही मतांची किंमत ही त्या ठिकाणी वाढलेली आहे, निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी लढाई ही लोकशाही या शहरातली वाचवण्यासाठीची आहे. कितीही प्रकार अशा पद्धतीचे झाले तरीही मी निवडणूक म्हणजे मी लढणारच आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक या ठिकाणी होते. आणि मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं होतं, जो नारा दिला होता की भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली, याच्यासाठीची आमची लढाई आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, कणकवलीकरांचा जो स्वाभिमानी बाणा आहे, त्यामुळे माझा मतदार कितीही त्या ठिकाणी आमिष, प्रलोभन आणि अशा प्रकारे पैशाचा बाजार जरी त्या ठिकाणी मांडला गेला तरी हा मतदार हा त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्यानं या भ्रष्ट टोळीला त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मी कणकवलीच्या मतदारांना विनम्र असं आवाहन करतो की मी राजकारणामध्ये गेल्या 30-35 वर्षामध्ये अनेक निवडणुका लढवल्या, अनेक राजकारणातले चढउतार पाहिले, अनेक जय पराजय पाहिले. आणि म्हणून मी जनतेला विनम्र असं आवाहन करतो
की माझी ही नगरपंचायतीची शेवटची निवडणूक आहे. एक संधी मला तुम्ही द्या, एक संधी परिवर्तनाला द्या. जो काय कारभार या शहरामध्ये चाललेला आहे, या कारभाराच्या विरोधामध्ये आपण आपलं मतदान त्या ठिकाणी करा आणि जो काय विकास शहराला, शहरवासियांना, मतदारांना, जो जनतेला जो अपेक्षित आहे तो विकास आम्ही नक्की करू. मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्याबरोबर विकासाची एक ब्लू प्रिंट घेऊन आम्ही शहरवासियांच्या समोर त्या ठिकाणी जाणार आहोत. आमचे प्रचाराचे मुद्दे भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचारमुक्त कणकवली जरी असली तरी सत्ता आल्याच्या नंतर आम्ही कणकवलीकरांसाठी कुठला विकास त्या ठिकाणी करणार आहोत, या विकासाची सुद्धा ब्ल्यूप्रिंट आमच्या समोर तयार आहे. शहराच्या डेव्हलपमेंट प्लॅनच्या नुसार जी आरक्षणं आहेत ती आरक्षणं आम्ही नक्की त्या ठिकाणी विकसित करू. एक शहराला एक भव्य येत्या 5 वर्षामध्ये एक क्रीडांगण देऊ, एक भाजी मार्केट, एक फूल मार्केट देऊ. सगळ्या जनतेसाठी, तरुण असतील, तरुणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या शहरातले सगळे नागरिक असतील, मतदार असतील, यांच्यासाठी एक सुसज्ज असा एक मल्टीपर्पज हॉल की ज्याच्यामधनं सगळ्या विविध क्षेत्रातल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना एक भव्य अशा प्रकारचं एक संकुल निर्माण करू. मी अनेक दिवसांपासून जे आपल्याला बोलतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत, ते जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात तेव्हा काय करतात त्याचा पुरावा हा तुम्हाला काल मिळाला असेल. ते परवा मालवणला आले होते, टोपीवाला ग्राउंडमध्ये त्यांची सभा होती, पण सभा हे फक्त निमित्त होतं. ते सभेनंतर काय करतील ह्याचा एक साधारण अंदाजा माझ्याकडे होता. म्हणून मी हा सगळा जो काही प्रकार आहे ती शोधाशोध सुरू केली की कोण करणार, कसं करणार. आणि मग 1 दिवसानंतर मला हा विषय हाती लागला. कशासाठी आपण हे करता हाच अजूनपर्यंत मला प्रश्न कळलेला नाही. मी सन्मान्य विजय केनवडेकर यांच्या घरी गेलो, एकही अपशब्द वापरलेला नाही. त्यांच्या घरात बंड्या सावंत हे कुडाळचे, त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत, आणि एक तिसरा माणूस जो मला माहित नाही, तो ड्रायव्हर म्हणून सांगत होता, पण तो बेडरूम मध्ये होता, पैसे लपवालपवी करत होता. मी आतमध्ये आलो आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला. घरच्या लोकांनी दरवाजा उघडला आणि मग मी जेव्हा आतमध्ये गेलो, बंड्या पोरं फटीतून माझ्याकडे बघत होता. मी बोललो, तुम्ही फटीतून का बघताय, आपली जुनी ओळख आहे. आणि ते घाबरले. आणि मी बोललो, बघा मला माहिती आहे इथे काय चालू आहे, जे आहे ते आता मी पोलिसांना बोलवलंय, निवडणूक अधिकारी आहेत त्यांना मी बोलवलेलं. आता मी काय थांबू शकत नाही, तुम्ही ह्याच्यामध्ये अडकणार, कारण का तुम्ही हे सगळं उघड उघड करताय. शहराच्या मधोमध हे घर आहे, म्हणजे असं कुठे कोपऱ्यात कुठे टेकडीवर आहे वगैरे अशातला भाग नाही, मधोमध घर आहे, खाली पतपिढी आहे. आणि मग तो आतमध्ये गेले, हे दोघंही, जो ड्रायव्हर म्हणून जो स्वतःला सांगतोय तो आतमध्ये गेला. मला आवाज आला तर मी असं झाकलं तर बघितलं तर हे पैशाची बॅग डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते. मी काली बोलून दाखवलं, ती एकच बॅग त्या घरात आहे हे मानायला मी तयार नाही. एक डायरी सुद्धा आहे. आम्ही ते सगळं पोलिसांना हँडओव्हर आणि अधिकाऱ्यांना हँडओव्हर केलेलं आहे. त्या डायरीमध्ये काय काय आहे ती लपवायचा प्रयत्न झाला. ते आता मी निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये चाललेलो आहे. मी त्यांना विचारणार, एक तर ती मला डायरी दाखवा आणि किती पैसे होते त्या घरामध्ये, कारण का रोज 50 लाख 1 कोटी 50 लाख 1 कोटी असं त्या घरातूनच, आणि अजून जी काही 2-3 घरं आहेत अशा घरातून हा पैशाचा वाटप रोज सुरू आहे. म्हणजे हे म्हणजे 2 दिवस झाले. रवी चव्हाण आले, त्याच्यानंतर अगोदर जेव्हा रवी चव्हाण आले त्याच्या 2 दिवसानंतर 3 दिवसानंतर, म्हणजे 2 आल्यानंतर जे कंटिन्यू 2-3 दिवस असतात ते, म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये आणि जिल्ह्यामध्ये. आणि काय पद्धत आहे ही, काय निवडणूक अशी लढायची असते. मी काल पण बोललो, हे जर निवडून गेले तर ते नगरपालिकेमध्ये लुटायच्या पलीकडे काय करणार नाही, कारण का त्यांनी पैसे दिलेले आहेत. ते म्हणतील आम्ही पैसे दिलेत निवडणुकीला, कसली कामं नाही. पहिलं ते आपलं बघतील, आम्हाला पैसे कसे कमवता येतील, हे असे आपल्याला नगरसेवक त्या नगरपालिकेत पाठवायचे का. म्हणून मी काल ठरवलं की आता अतिच होतंय,
आता नाही तर कधीच नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून कॅमेरा समोर आपण सगळेही होतात, म्हणजे आपले मीडियाचे प्रतिनिधी होते, अधिकारी होते, सगळ्यांना घेऊन मी तिकडे गेलेलो होतो. अजून 2-3 घरं आहेत. मी त्यांना सांगितलं, जर तुम्ही ह्या आमच्या घराची पण तुम्ही हे करा, सर्च करा. पण ही जी काही 7-8 घरं आहेत, ज्यांच्यामध्ये रोज 50 लाख, 1 कोटी, 50 लाख, 1 कोटी हे रोज पैसे येत आहेत. म्हणजे निवडणूक गेली कितीला? 10-10 हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत. 15-15 हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत. जर त्यांना कळलं असतं ह्या बाजूनी वाटप होतंय, तर ते 25,000, 50,000 पर्यंत गेले असते. काय संस्कृती आपण इथे सुरू करतोय? जिल्ह्यामध्ये हे कसं वातावरण आपण तयार करतोय? ह्याचा काही घेणं देणं नाही. जिल्हा बिघडला तरी चालेल, पण निवडणुका जिंकायच्या. आणि हे एकच माणूस करतोय फक्त. ही जिल्ह्यामध्ये संस्कृती अजिबात नव्हती. हे आल्यापासून हे सगळं सुरू झालं. मी आता योग्य ती कारवाई संबंधित अधिकाऱ्यांना करायला सांगितलेली आहे. FIR काय बनतोय हे लक्ष माझ्यावर आहे. ह्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे माझं लक्ष आहे. माझी लोक त्यांना सांगितलंय कॅमेरा सकट व्हिडिओ काढायचा, लाईव्ह सुरू करायचं आणि मला कळवायचं. बाकीची कारवाई मी योग्य त्या अधिकाऱ्यांना करायला सांगेन, पण मी आता यांची पाठ सोडणार नाही. ही जी रवी चव्हाण साहेबांची माणसं आहेत, यांना रोज ह्यांचा पाठलाग करून, ह्यांच्या मागे यंत्रणा लावून, पोलीस यंत्रणा किंवा मग निवडणूक अधिकारी, कारण का हे जर थांबलं नाही तर जिल्हा खड्ड्यात टाकतील हे लोक. माझ्या पायाखालची वाळू जर सरकली असती तर एवढे पैसे तुम्ही वाटले असते का? कोणा पायाखालची जमीन सरकते आहे हे स्पष्ट होत आहे ना. चारी बाजूनी आज जनता तुमच्या बरोबर नाही, तुम्हाला लक्षात आलं. तुम्ही विकत घ्यायला मैदानात उतरलात. तुम्ही जनतेला विकत घेणार? तुम्ही मैदानात लढा ना. कोण सांगतंय आपल्याला? म्हणजे जर आपण काही लोकांसाठी हितासाठी काहीतरी करायला गेलो तर तुम्ही माझं नाव इकडे तिकडे जोडणार. मी अजून आदर तुमचा सोडलेला नाही साहेब. मी आजही तुमचा आदर करतो, पण निवडणूक लढायची ही पद्धत नाही. हा माझा जो विषय आहे ह्याच्यावर बोला. मी काय करतो? चला मी लहानच माणूस आहे साहेब, मी मान्य केलं मी लहान माणूस आहे. तुम्ही असं का करताय? तुम्ही तर मोठी लोक आहात. तुम्ही का अडकताय रोजच्या रोज? कधी व्हॅलिडिटी तुम्ही बोगस देताय उमेदवारांची. मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि आता डायरेक्ट पैसे वाटप करताना तुम्हाला पकडलेलं आहे. साहेब मी लहान माणूस आहे तुमच्या समोर. तुम्ही तर मोठी लोक आहात, तुम्ही नका वागू असे. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणून माझ्यावर टीका करा, माझी काही हरकत नाही. पण हे जर प्रकार थांबले नाही तर साहेब मी पाठलाग करत राहणार. तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करावं. मी काय सांगणार तुम्हाला? तुम्ही एवढ्या मोठ्या पदांवर कामं केलेली आहेत, आजही मोठ्या पदावर आहात. निलेश राणे तुमच्या समोर लहान माणूस आहे. मी माझी निवडणूक लढतोय. ती निवडणूक लढण्यासाठी मला जे समजतं ते मी करायचा प्रयत्न करतोय. ही काय मला ह्याच्यातून वैयक्तिक फायदा काय आहे साहेब? मला काय मिळवायचं ह्याच्यातून? अजून 4 वर्ष माझ्या आमदारकीची शिल्लक आहेत. मलाही कळतं सगळं. मी काय काल परवा राजकारणात आलेलो नाही. पण हे जर प्रकार थांबले नाहीत तर उद्या जिल्ह्याची काय अवस्था होईल ह्याची भीती माझ्या मनामध्ये आहे. म्हणून मला हे सगळं करावं लागतं. आपणही राणे साहेबांचं नाव घेता, आपणही त्यांचा आदर्श बाळगावा. राणे साहेबांचा आम्ही त्यांच्याच आदर्शावर चालणारी लोक आहोत. तुम्ही कोणाचा आदर्श बाळगता हे एकदा कळलं पाहिजे ना. माझं रवींद्र चव्हाण साहेबांची अजिबात काही वाकडं नाही. आणि वाकडं असायचं कारण माझं काही पर्सनल वॉर नाही हा. म्हणून महायुती जिंकावी म्हणून आम्ही प्रयत्न केले ना. मग आज तुम्ही महायुतीची वार्ता करताय, मग युती केली का नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात? आम्ही तर मागणी तीच केली ना की आपण युती करावी, सगळे उमेदवार आपण निवडून आणूया, एकत्र मिळून निवडून आणूया, एक कुटुंब म्हणून निवडून आणूया, हेच म्हणत होतो मी. मग आज तुम्हाला महायुती आठवली, तेव्हा का नाही आठवली? आज तुम्ही आदर्श काढताय, तुम्हाला पुरावा द्यावा लागेल. पुरावा द्यावा लागेल आता. म्हणून साहेब मी पण तुमच्याबद्दल खूप बोलू शकतो आणि मी काय काय बोलू शकतो हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही. माझ्या लफड्यात पडू नका.
मी तुमचा आदर करतो, पुढेही आदर करीन. मी राणे साहेबांच्या पायाला हात लावून ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे. निवडणुकीला कुठेही गालबोट लागू नये यासाठी मीही प्रयत्न करतोय. पण तुम्ही रोज माझ्या हातात पुरावे द्याल, म्हणजे लागतील माझ्या हातात पुरावे, तर जनतेसाठी मला उतरावं लागेल. हे मी माझ्यासाठी करतच नाहीये. तुम्ही माझ्यावर टीका करा, काही हरकत नाही, तुम्ही मोठी लोक आहात. पण टीका करत असताना आपण स्वतः काय करतो, आपण कुठला आदर्श पाळतो, ह्याच्यावर पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर माझा तर आग्रह होताच ना युती व्हावं म्हणून, आणि युती झाली असती तर चांगलंच होतं. पण चुकीचं होतंय, त्याला तुम्ही एक वेगळं वळण द्यायचा जो प्रयत्न करताय तो कुठेतरी चुकतोय. आपण मैदानामध्ये इक्वल प्लॅटफॉर्मवर लढूया ना. आपण पारदर्शक असलं पाहिजे, समान सगळ्यांना व्यवस्थेमध्ये काम करायची संधी मिळाली पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे. तुम्ही जर हे असं निवडणूक लढवणार असाल तर आम्ही ते होऊ देणार नाही. हा काय बाजार नाही, इथे काय लोक आम्हाला विकत घ्या असं सांगत नाही. तुम्ही बिघडवताय परिस्थिती, लोकांना बिघडवताय. हे कुठेतरी थांबावं आणि जी जिल्ह्याची संस्कृती होती अगोदर ती परत आणावी, हा माझा प्रयत्न आहे. वैयक्तिक माझं रवींद्र चव्हाण साहेबांची काहीच वाकडं नाही आणि कधीच नसणार आहे. ते माझ्यावर टीका करतील, कारण का आता कसं आहे, रोजच काही ना काहीतरी होत आहे ना, त्यांची बाजू कुठेतरी रोजच खाली पडते, म्हणून ते माझ्यावर टीका करणं साहजिक आहे. पण मी त्यांच्या टीकेला उत्तर द्यायला इकडे बसलेलो नाही. मी निवडणूक ही पारदर्शक व्हावी, चांगल्या वातावरणात व्हावी आणि एका इक्वल प्लॅटफॉर्मवर व्हावी, एवढा माझा जो प्रयत्न आहे त्याच्यासाठी मी हे सगळं करतोय, बाकी काय नाही. मी मालवणचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याशी आता भेट घेतली आहे आणि काल जो प्रकार मालवणमध्ये घडला, जी माहिती किंवा जे काही आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना काल तक्रार म्हणून, ओरल तक्रार म्हणून जी काही दिली होती, त्याचं काय झालं ते विचारण्यासाठी मी इथे आलो होतो. आता इथून मी सन्माननीय PI जे मालवणचे आहेत त्यांनाही भेटायला जाणार आहे. आता अमाऊंट जप्त झालेली आहे, ती अमाऊंट फायनल अमाऊंट नाही आहे, हेच मी आताही त्यांना परत सांगितलं की जर फायनल अमाऊंट नसेल तर बाकीच्या अमाऊंटवर तुमचं लक्ष आहे का आणि ह्याची FIR होणार आहे का. कारण का क्राईम झालेला आहे आणि जर क्राईम झाला असेल तर पहिला पार्ट असतो कुठल्याही क्राईमचा की FIR नोंदावं लागतं, सेक्शन लावावे लागतात. जर तुम्ही तेच केलं नाही तर कालच्या घटनेला काही अर्थ राहणार नाही. लोकांची परत हिंमत होणार, पैसे जे काल पळवलेत मालवणमधून, बाहेर नेलेत, ते परत आणतील 2 दिवसांनी. जर गुन्हा दाखल झाला नाही मग कालचा प्रकार काय होता. मी आता सन्माननीय अधिकाऱ्यांना रिक्वेस्ट केलेली आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे तुम्ही मला सगळ्यांशी बोलून घ्या. त्यांची काहीतरी समिती असते, त्यांचा अहवाल त्या समितीकडे जायचा असतो, तो अहवाल त्यांनी दिलेला आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी पण मी बोलायला सांगितलेलं आहे की आपण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी पण बोलून घ्या आणि आम्हाला एक मार्ग सांगा की FIR होणार की नाही. जर FIRच झालेला नाही, जसं आम्ही मालवणमध्ये जे खोटं प्रमाणपत्र जातीचं होतं, जे भाजपच्या उमेदवार शिल्पा खोत यांचं, त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो, काल त्यांना नोटीस मिळाली. तशी प्रक्रिया निवडणूक आयोग करणार की नाही आणि त्याचं रूपांतर FIR मध्ये होणार की नाही हे विचारण्यासाठी मी ते आलो होतो. ते आता सगळ्यांशी बोलून मला ते सांगणार आहेत आणि मी ते झाल्यानंतर आपल्याशी परत बोलेन. कागदी घोडे नाचवण्याचा हा प्रकार सुरू असतो, ह्याच्यात कागदी घोडा असं कुठेही आलेलं नाही. गव्हर्नमेंटमध्ये मीही काम केलेलं आहे, करतोय. काही प्रोसिजर असतात ते फॉलो करावे लागतात. सगळेच अधिकार एकाच अधिकाऱ्याकडे असतात अशातला भाग नाही. त्यांना जिथे ती काय अहवाल समिती असते त्या अहवाल समितीकडे तो रिपोर्ट गेलेला आहे. ती मग अहवाल समिती संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी बोलणार आणि ती FIR ते नोंदवतील. मी कोणावरही आता आरोप करू शकत नाही कारण का प्रोसिजर ते फॉलो करतात.
प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर ते मला सांगणार आहेत. साहेब, जसं मालवणमध्ये प्रकार घडलाय तसंच एक प्रकार बदलापूरमध्ये सुद्धा घडलाय. अजित पवार गटाकडून पैसे वाटप होत होते आणि त्या शिंदे असा आरोप केला आणि त्यांना पकडण्यात सुद्धा आलं त्या महिलेला पैसे वाटप करताना. तिकडची घटना मी बघितलेली नाही. एकदा बघितल्यानंतर मी त्याच्यावर बोलू शकेन. एकदा बघू द्या मला. म्हणजे सरसकट आता जसं मालवणमध्ये होते तसेच प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा होत आहेत. काय सांगाल तुम्ही? बघा साहेब, मी ह्याच्यातून काहीतरी मायलेज मिळावं याच्यासाठी नाही. ह्या कल्चरच्या विरोधात मी आहे. आणि जर हे प्रकार कुठे घडत असतील तर ते चुकीचेच आहेत. त्याचं समर्थन कोणच करणार नाही. मुख्य निवडणूक जिल्हाधिकारी त्यांची आपण भेट घेणार आहोत यानंतर निर्णय आल्यानंतर. बघा, जप्ती आणि क्राईम हा मालवणमध्ये घडलेला आहे. मी घर करणार नाही, दार ठोकवणार नाही. माझं जिथे म्हणणं मी मांडलं त्यांनी आता त्यांच्या वरिष्ठांशी बोलून मला कळवायचं आहे. मी सगळीकडे जाणं हे काही कोणी मला सांगू शकत नाही. हे त्यांचं काम आहे. मी तक्रार मालवणमध्ये केलेली आहे कारण का घटना मालवणमध्ये घडलेली आहे. आता वरिष्ठांशी काय बोलायचं हे त्यांना बोलायचं आहे, मला नाही. तुम्ही वारंवार क्राईमचा उल्लेख करताय. आता इतका वेळ या सगळ्या गोष्टीला दिल्यानंतर आम्ही FIR दाखल झाला आणि क्राईम इझी करण्यामध्ये किंवा जे आलेले पैसे परत देण्यामध्ये करण्यामध्ये संबंधित यंत्रणेला साहेब, तुमचा हा जो दुसरा प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नाला पण उत्तर मी हेच दिलं. काही गव्हर्नमेंट प्रोसिजर असते, पोलीस प्रोसिजर असते, मी त्याच्यात इंटरफिअर करू शकत नाही. ते मला बोललेत. मी त्यांना एकच प्रश्न विचारला की नाही तुम्ही वरती होता की FIR कधी होणार, त्याच्या पलीकडे मी काहीच विचारलं नाही त्यांना. आणि एकदा FIR तयार झाली की FIR मध्ये काय काय गुन्हे कुठले कुठले टाकलेले आहेत याचा उल्लेख होईल. माझं लक्ष FIR कडे आहे. FIR झालं म्हणजे तो क्राईम सिद्ध झाला आणि मला ते बघायचं आहे काय होतं त्याच्यावर. ते मला बोलले की आमची प्रोसिजर आहे की आम्हाला अहवाल समितीकडे पाठवायचा असतो, ती समिती आम्हाला रिप्लाय करणार. मी मानायला तयार आहे. आता मी PI साहेबांकडे चाललोय, त्यांच्याकडे मी विचारतो की तुमच्याकडे कुठल्या अहवाल समितीच्या कुठल्या सदस्यांनी तुमच्याशी काय बोलणं केलं आहे का, ते मला सांगतील. पण FIR नोंदवण्यासाठी जे काय करावं लागेल तिथपर्यंत आम्ही पोहोचणार. जवळजवळ 15 तास होत आले तरी FIR दाखल होत नाही. गंभीर बाब आहे. तुम्ही काही वेळ देताय का त्यांना FIR दाखल करण्यासाठी? मी कोण आहे वेळ देणारा? मी काय न्यायाधीश नाही किंवा मी काय कमिशनर नाही. मी कोण आहे वेळ देणारा? तुमची आग्रही मागणी तीच असणार. मग क्राईम म्हणतो ना आपण, तर क्राईमचा पहिला पार्ट कुठला असतो? FIR, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणतात. तर FIR झाली नाही तर मग क्राईम सीन हा एवढा मोठा जिथे देशावरही बातमी गेली पैसे पकडले गेल्याची, FIR तर झाला पाहिजे. आणि FIR मध्ये काय होतं त्याचं रिप्लाय समोरची पार्टी काय देते हे कोर्ट बघेल ना. म्हणून आमचा जो काही विषय म्हणजे जे काय लक्ष आहे ते आता यंत्रणा काय करते, मी कोण त्यांना वेळ देणारा? आम्ही उलट त्यांच्यापर्यंत हा विषय नेला. आता आम्हाला बघायचं प्रशासन काय करते. मी अन्नपूर्णा कोरगावकर. आता येत्या 2 तारीखला सावंतवाडी नगर परिषदेचे इलेक्शनमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेली आहे. माझे चिन्ह आहे मेणबत्ती. येत्या 2 तारीखला 2 नंबर बटन दाबून मेणबत्ती समोरची बटन गर्वानी, प्रेमाने आणि जबाबदारीने दाबा आणि मला विजयी करा असं मी सावंतवाडीकरांकडे आवाहन करते. मी सावंतवाडीचे नगरपालिकेचे इलेक्शनमध्ये एक इलेक्शन म्हणून न बघता एक जबाबदारी म्हणून बघत आहे. इथला युवकांना, युवतींना, महिलांना, ज्येष्ठांना एक न्याय देण्यासाठी, आपलं सावंतवाडी शहराला एक प्रगतीपथावर नेण्यासाठी, आपलं युवक युवती बेरोजगार आहे त्यांना एक जबाबदारीचे एक स्थान देण्यासाठी हे निवडणूक मी लढत आहे. खूप प्रलंबित प्रकल्प आहेत सावंतवाडीमध्ये. ते प्रकल्प मार्गी लावण्यासाठी, अंडरग्राऊंड वायरचे काम त्वरित हाती घेण्यासाठी, खूप कोचिंग क्लासेस आपलं मुलांना पाहिजे त्याच्यासाठी, आणि युवतींना घरात बनवलेले वस्तूंना चांगल्या प्रकारे मार्केट मिळवून देण्यासाठी हे इलेक्शन आहे. एक्सपिरियन्स मेक्स मॅन परफेक्ट असं म्हणतात. तसंच मी गेले 5 वर्ष उपनगराध्यक्ष म्हणून सावंतवाडीमध्ये काम केलं
आणि प्रभारी नगराध्यक्ष म्हणून सुद्धा मला जबाबदारी घेण्याची एक संधी मिळाली. त्याच्या अनुभवाने मी आता नगराध्यक्ष रिंगणात उतरलेली आहे. आपण बघत आहात समोरचे व्यक्ती सगळे आपलं आहेत उमेदवार नगराध्यक्षाचा, ते नगरसेविकासुद्धा झालेले नाही आहेत. आणि त्याच्या अनुषंगाने सावंतवाडीकरांना मी सांगू इच्छिते की आपलं एक अनुभवाचं जोरावर किंवा अनुभवाच्या आधारावर आणि एक इच्छाशक्तीच्या बळावर मी सावंतवाडीचे जनतेचं सेवा करण्यासाठी नगराध्यक्ष म्हणून रिंगणात उतरलेली आहे. आणि आपणच बघत आहात की काही दिवस सावंतवाडीमध्ये आणि आपलं पूर्ण जिल्हाभर वेगळ्या पद्धतीने इलेक्शन लढवत जात आहे. आपण स्वतःला 5,000, 10,000, 2,000 असं वगैरे न घेता, त्याला धनशक्तीला बळी न पडता स्वतःला 5 वर्षासाठी दिवसाला 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपयाला स्वतःचं मौल्य करू नका. आपण खूप मौल्यवान आहात. एवढं कमी किमतीला आपल्याला विकू नका असं मला म्हणायचं आहे. आपलं जबाबदारी खूप मोठी आहे. तुम्ही एक मतदान करून योग्य व्यक्तीला निवडून आणाल आणि आपलं मातीला खूप न्याय देणार असं मला वाटतं. हे तुमची जबाबदारी आहे. आपलं पॅनल टू पॅनल मतदान करा असं म्हणतात आणि निवडून आल्यानंतर आपलं जबाबदारी काय आहे हे त्यांना माहिती नसतं. असं उमेदवारांना निवडून देऊ नका. तुम्ही स्वतःला विचार करा. तुमची स्वतःचे आहे ते ज्ञानाला विचार करा आणि सांगा बाबा आपलं शहराला कोण न्याय देणार, आपलं युवकांना कोण न्याय देणार, आपलं महिलांचे सबलीकरणासाठी, त्यांना आपलं ज्येष्ठांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या प्रेमासाठी आपल्याला शहराला कोण पाहिजे हे तुम्ही निवडून द्या. आपण मतदान म्हणतो ते मतदानच करा. ते बाकीचं त्याला अर्थ किंवा डेफिनेशन लावू नका असं मला म्हणायचं आहे. गेल्या वेळी मी इलेक्शन लढवली तेव्हा शेवटच्या दिवशी एक अफवा उठवलेली होती, मी BJP बरोबर हात मिळवणी केली आणि मी माघार घेतली आहे म्हणून. असं कदापि होणार नाही आहे. मी स्टार्ट टू फिनिश एक हाती विडा उचललेली आहे. सावंतवाडी शहराचं माझी शहर माझी जबाबदारी हे पूर्णपणे पार पडणार आहे. असं कोणीही मेसेज किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवर टाकलेलं असेल तर पुढे टाकणार असेल तर हे चुकीचं आहे. आणि मी नगराध्यक्ष म्हणून पदाला निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि सावंतवाडी जनते पूर्णपणे मला न्याय देणार आहे आणि प्रेमाने मला जिंकून देणार आहे याला खात्री आहे. असं अफवाला तुम्ही बळी पडू नका. आणि खूप मी जाहीरनामामध्ये माझं विजन मी लिहिलेले आहे, पण ते विजन फक्त माझे पेपरवर किंवा पुस्तकामध्ये नसून हे मी प्रॅक्टिकली सावंतवाडी शहराला प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. हे माझे विजन आहे. मालवण नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आमदार निलेश राणे यांनी भाजप कार्यकर्त्याच्या घरात पैशाची बॅग असल्याचं दाखवून देत ती पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली. त्यानंतर आता कणकवलीमध्ये देखील अशाच पद्धतीचं पैशाचं वाटप होत असल्याचं शहर विकास आघाडीचे नेते संदेश पारकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. त्यामुळे निवडणूक आयोगाचे भरारी पथकही कणकवलीत गस्त घालत आहे. पाहूयात. मालवणमध्ये निलेश राणे यांनी पैशाचं घबाड मिळाल्याचं उघड केलं आणि त्यानंतरच बघितलं तर आता कणकवलीमध्ये देखील निवडणूक आहे आणि कणकवलीमध्ये देखील जे निवडणूक अधिकारी आहेत किंवा निवडणूक अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थिर सर्वेक्षण पथकाच्या ठिकाणी देखील सध्या आपण बघतो की तपासणी सुरू झाली आहे. पोलीस देखील अलर्ट मोडवर आहेत, निवडणूक पथक देखील अलर्ट मोडवर आहे. काल इथले जे कणकवली शहर विकास आघाडीचे जे उमेदवार होते संदेश पारकर यांनी देखील आरोप केला होता की कणकवलीमध्ये देखील 10,000 ते 15,000 रुपयाचा आमिष या मतदारांना दिलं जातं आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय की या आमिषाला बळी पडून असं सांगितलं. पण इथे बघतोय की आपण सध्या जे स्थिर सर्वेक्षण पथक आहे, भरारी पथक आहे, जे निवडणूक आयोजक आहे, त्यांनी सध्या इथे ही पाहणी करतायत. कशा पद्धतीने ज्या गाड्या आहेत त्या गाड्याची डिकी उघडली जाते, त्यामध्ये आतमध्ये काही असेल ते पाहिलं जात आहे आणि त्याच अनुषंगाने सर्व जी परिस्थिती आहे ती आपल्याला
दाखवतो आपण. आणि जे निलेश राणे यांनी आरोप केले होते त्याच अनुषंगाने पूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडवली होती. आणि त्यानंतर आता हे पैशाचं आमिष असेल किंवा अन्य काही आमिष मतदारांना दिली जातात आणि त्याच अनुषंगाने सध्याची परिस्थिती आहे कणकवलीत अलर्ट मोडवर दिसते. निवडणूक आहे, पोलीस प्रशासन आहे ते अलर्ट मोडवर दिसतंय. गाड्या येणार जाणार कणकवलीत तपासणी केली जाते आणि त्याच संदर्भात सर्व जी आहे ती माहिती आता निवडणूक आयोग येणाऱ्या जाण्याकडून घेत आहेत. पण निलेश राणेंच्या या गौप्यस्फोटानंतर आणि या स्टिंग ऑपरेशन नंतर आता निवडणूक आयोग आणि पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आले आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश कुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. कणकवली शहर विकास आघाडी पारकरांच्या स्वार्थासाठी असल्याची टीका राकेश राणे यांनी केली आहे. कणकवली नगरपंचायत निवडणूक आता काही दिवसावर येऊन ठेपली आहे आणि याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार राकेश राणे आहेत. भाजपचे उमेदवार राकेश राणे आहेत. कमळ या निशाणीवर ते निवडणूक लढत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय त्यांचं ध्येय असेल या निवडणुकीत उतरण्याचं आणि काय त्यांचा पुढचा उद्देश असेल हे देखील जरूर. राणे साहेब नमस्कार. राकेश राणे म्हटलं की गावातलं आणि सर्व ग्रामीण भागातलं उभरतं नाव आणि एक आशावादी नाव आहे. आता तुम्ही ह्या निवडणुकीत रिंगणात आहात, गेल्या वेळी देखील होतात पण आता निवडणूक रिंगणात. काय तुमचं ध्येय या निवडणुकीत उतरण्याचं नेमकं? सर्वप्रथम मी आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब व आपले सिंधुदुर्गाचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब व नगराध्यक्षाचे उमेदवार समीरजी नलावडे यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी ही मला 1 नंबर वॉर्डमधनं संधी दिलेली आहे. 1 नंबर वॉर्ड हा पारंपरिक पद्धतीने राणे साहेबांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या 4 टर्ममध्ये इथून फक्त राणे समर्थकच राणे साहेबांचेच नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यामुळे हा वॉर्डमधून आपण जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. निश्चितच निवडून येईल. पण गेल्या वेळी 7 वर्षापूर्वी पण देखील निवडणुकीत होतात आणि त्यानंतर तुम्ही अलिप्त होतात आणि राकेश राणे हे गावाच्या संपर्कातील किंवा काही नागरिकांच्या संपर्कात नव्हते असं देखील आरोप होतो. काय सांगाल त्याबद्दल? 2018च्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी आम्ही कणकवली शहर विकास आघाडी केलेली होती. ती गावाच्या माध्यमातूनच केलेली होती. आता तुमचा प्रश्न जो आहे की राकेश राणे 7 वर्ष कुठे होते? राकेश राणे 7 वर्ष हे लोकांच्या मनात होते आणि ह्या 7 वर्षाची आम्ही वाट बघत होतो. ही जी संधी जी मिळालेली आहे ही काय फक्त एका राकेश राणेमुळे मिळालेली नाही आहे, ही लोकांनी संधी तयार करून दिलेली आहे. त्यामुळे हा प्रश्न विचारण्याचं उत्तर जे आहे आपण 3 तारखेला ह्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. निश्चितच 3 तारखेला उत्तर मिळालं असं म्हणताय. पण सध्या तुम्ही प्रचाराला फिरताय, तुमच्या बाजूला पाठीमागे युवक वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत, स्वतःहून बाहेर येत आहेत. काय सांगाल त्याबद्दल? कसा प्रतिसाद मिळतोय? प्रतिसाद जो आहे तुम्ही बघू शकता की आमच्या आतापर्यंत 3 फेऱ्या प्रत्येकाच्या डोर टू डोर झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही म्हणता, ज्येष्ठ नागरिक असो, तरुण हे मुलं असो किंवा महिला वर्ग असो, ह्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे येणाऱ्या 3 तारखेला तुम्ही निकाल बघू शकता काय असणार आहे तो. ज्यावेळी तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक होतात त्यावेळी अन्य देखील भाजपमध्ये उमेदवार इच्छुक होते, म्हणजे त्यामध्ये चारू साटम आहेत, त्यानंतर मग माजी नगरसेवक किशोर राणे आहेत किंवा सकाराम हे देखील इच्छुक होते. तरी देखील तुमचं नाव प्रामुख्याने त्या मीटिंगमध्ये किंवा उभं पुढे आलं, त्याबद्दल काय सांगाल? नाही, सर्वप्रथम मी हेच सांगेन की पक्षाने भाजपाने जो मला विश्वास दाखवलेला आहे, माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, तो नक्कीच मी त्यांना सार्थ करण्याचा प्रयत्न करीन. असं काही विषय नाहीये. पण जे पक्ष निर्णय जो झालेला आहे त्याचा मी आदर करतो आणि तिघेही आज माझ्यासोबतच प्रचार करतायत. त्यामुळे कुठलंही आमचं काहीही प्रॉब्लेम नाही आमच्यामध्ये. निश्चितच आणखी एक प्रश्न येतोय की सध्या ही 7 वर्षापूर्वी जी निवडणूक झालेली ती गाव विकास पॅनलची अशी झालेली आणि आता देखील निवडणूक होते. त्यामध्ये संदेश पारकर हे विरोधी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यावेळी तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवारी अर्ज भरलेला. त्यावेळी देखील तुम्ही 1100 ते 1000 ते 1100 मतं घेतलेली. 1150 मध्ये. आता काय परिस्थिती होईल? नगराध्यक्षाची म्हणते का? नगराध्यक्ष काय परिस्थिती? 100% नगराध्यक्ष हा भाजपचाच निवडून येणार आहे व 17च्या 17 नगरसेवक हे भाजपचेच निवडून येतील आमच्या. तुमचा प्रभाग खूप मोठा आहे बघायला गेलं तर, आणि त्या प्रभागामध्ये किती लीड असेल समीर नलावडे यांना? समीर नलावडे यांना एवढंच सांगतो शेवटी की 17 वॉर्डमधनं सर्वात जास्त लीड हे 1 नंबर वॉर्डमधनंच तुम्हाला समीर नलावडे यांना मिळणार आहे. एक शेवटचा प्रश्न राजकीय.
कणकवली शहर विकास आघाडी आता झालेली आहे आणि त्यावेळी कणकवली गाव पॅनल होतं आणि याच अनुषंगाने आपण बघितलं तर 7 वर्षानंतर हे पुन्हा एक शहर विकास संदेश पारकर यांनी ही शहर विकास आघाडी शिंदे सेनेच्या माध्यमातून केलेली आहे. काय सांगाल त्यांना? हे बघा, आता जी विकास आघाडी झालेली आहे ही वैयक्तिक स्वार्थासाठी झालेली आहे असं माझं मत आहे. 2018ला जेव्हा निवडणूक लागलेली नगरपंचायतची तेव्हाही आम्ही त्यांच्याकडे हा विषय सगळ्या प्रत्येकांकडे घेऊन गेलेलो. तेव्हा त्यांना ह्या सगळ्यामध्ये पक्ष हा महत्वाचा वाटत होता. म्हणजे ही फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी झालेली आघाडी आहे. उद्या ही समजा झालेली आहे, त्याच्यामुळे मला ह्याचं उत्तर जे आहे हे तुम्हाला जनता 3 तारखेला निवडून देईल. भाजपचंच नगराध्यक्ष आणि 17च्या 17 उमेदवार भाजपचेच निवडून येतील. मतदारांना काय आवाहन कराल? एक सांगा. मतदारांना एवढंच आवाहन करीन की तुम्ही भाजप हा आज पक्ष केंद्रात पण आहे, मोदी सरकारच्या रूपात, राज्यात पण फडणवीस साहेबांच्या रूपात आहे आणि आज इथे आपले लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब ह्यांचा जो धडाका आहे कामाचा तो तुम्ही बघतच असाल. त्यामुळे तुम्ही ह्यावेळी मतदारांना एवढंच शेवटचं सांगतो की ह्यावेळी तुम्ही पूर्ण सत्ता ही भाजपकडे द्या. 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्षांना जास्तीत जास्त मताधिक्याने तुम्ही निवडून द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. निश्चितच हे होते राकेश राणे यांनी सांगितलं की प्रभाग क्रमांक 1 मध्ये समीर नलावडे सगळ्यात जास्त मतांनी निवडून येतील आणि ही जी कणकवली शहर विकास आघाडी आहे ती स्वार्थासाठी केलेली आघाडी आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश कुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेनेनं आपला जाहीरनामा आज प्रसिद्ध केला आहे. पाहूयात. सर्व प्रभागामध्ये वेंगुर्ला शहरात सुमारे 3 फेऱ्या या प्रत्येक उमेदवाराच्या या ठिकाणी प्रत्यक्ष झालेल्या आहेत आणि या फेऱ्या होत असताना लोकांनी आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे की जे काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून गेल्या 4-5 वर्षामध्ये आणि त्यापूर्वी सुद्धा वेंगुर्ला शहरामध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी जो विकास निधी दिलेला आहे आणि प्रत्यक्ष कामं सुद्धा त्या पद्धतीनं झालेली आहेत. त्यामुळे आपल्या सर्व शिवसैनिकांच्या उमेदवाराच्या मागे आपण सर्वजण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत काय केलंय हे लोकांसमोर ठेवलेलं आहे आणि भविष्यामध्ये लोक जे आम्हाला भरभरून या ठिकाणी मत देणार आहेत आणि मत दिल्यानंतर आम्ही लोकांच्या करता जो विकास सातत्याने सुरू ठेवलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त लोकभिमुख असं काय काम करणार आहोत ही भूमिका सुद्धा लोकांसमोर मांडावी लागते. कारण आम्हाला खात्री आहे की या भागाचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही विकासाची गंगा आहे ही याचप्रमाणे भविष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने सुरू ठेवणार आहोत. म्हणून आमचा नेमका पुढच्या 5 वर्षाचा संकल्प काय आहे, आमचा जाहीरनामा काय आहे, आमच्या नगराध्यक्षाकडून लोकांच्या अपेक्षा काय आहेत, आम्ही त्या कशा पूर्ण करणार आहोत हे थोडक्यात या ठिकाणी आम्ही नागरिकांचा आमचा जाहीरनामा म्हणून आज या ठिकाणी आम्ही हा प्रकाशित करणार आहोत. मी आपल्याला या जाहीरनाम्याच्या माध्यमातून लोकांसमोर प्रत्येक नागरिकाचं या ठिकाणी म्हणणं असतं की फक्त आणि फक्त वेंगुर्ला शहराचा विकास करत असताना रस्ते, पाणी, वीज, गटार हे न पाहता लोकांच्या करिता लोक नगरपालिकेची आल्यानंतर त्यांचे जे काही छोटे छोटे प्रश्न असतात, त्यांचा घरपत्र उतारा असेल, त्यांचा दाखला असेल, त्यांच्या परवानगीचे विषय असतील, त्यांच्या दुरुस्तीचे विषय असतील, या विषयामध्ये सुद्धा प्रशासनाला त्या ठिकाणी त्यांचं काम तत्परतेने होण्यासाठी अर्ज केल्यानंतर विहित वेळेमध्ये ह्या गोष्टी होण्यासाठी सुद्धा आमच्या नागरिकांच्या अपेक्षा असतात. कारण या सर्व गोष्टींना आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून सुद्धा सामोरे गेलेले आहोत
म्हणून आम्ही असं ठरवलंय की दर महिन्याला आम्ही नगराध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी जनता दरबार घेणार आणि या जनता दरबारामध्ये लोकांच्या असणाऱ्या समस्या त्याचं निवारण आम्ही या जनता दरबाराच्या माध्यमातून करणार आहोत. कार्यक्षेत्रामध्ये लोकांना त्या ठिकाणी जागरूक ठेवणं, लोकांच्या आलेल्या तक्रारीवर त्याचं निवारण करणं ही आमची प्रामुख्याने त्या ठिकाणी भूमिका असणार. त्यानंतर नगरामध्ये, संपूर्ण नगरीमध्ये या नगरीचा कृती आराखडा करून कोणत्या गोष्टीला आपल्याला या ठिकाणी प्राधान्य देता येईल, जी आरक्षण आहे या आरक्षण विकसित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नगर विकास विभागाकडून या आरक्षणाला योग्य तो न्याय देण्यासाठी जे जे आरक्षण ज्या करिता आरक्षित आहे ते आरक्षण विकसित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सुविधा स्वच्छ सुबक वेंगुर्ला घडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतच आहोत, पण भविष्यामध्ये हे कंटिन्यू ठेवणार आहोत. त्याच्यानंतर पर्यटन आणि रोजगार यासाठी शासकीय योजनेअंतर्गत उभारलेले रिसॉर्ट, म्हणजे जी वेंगुर्ला नगरपालिकेची स्वतःच्या मालकीची रिसॉर्ट आहे, ती रिसॉर्ट चांगल्या पद्धतीने करून त्याच्यामध्ये अतिशय चांगलं दर्जाधीन असं, म्हणजे लोकांना, पर्यटकांना आल्यानंतर त्या ठिकाणी समाधान वाटलं पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था ही आम्ही त्या आमच्या हॉटेल्समध्ये, रिसॉर्टमध्ये करणार आहोत, जेणेकरून बाहेरील आलेल्या पर्यटकांना मोठ्या प्रमाणामध्ये वेंगुर्ला शहरामध्ये वास्तव्य करता येईल. कारण आमची दोनही जी हॉटेल्स आहेत ती अतिशय मोक्याच्या ठिकाणी आहेत. त्याचं सुद्धा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ती विकसित करणार आणि स्थानिक आमच्या युवकांना ती चालवण्याला देणार. म्हणजे दोनही गोष्टी घडल्या, चांगल्या पद्धतीचा क्लास राहिला आणि आमच्या युवकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला, याच्यामध्ये आम्ही भर देणार आहोत. त्यानंतर वेंगुर्ला बंदर रोड समुद्र किनारा जो आहे त्या दिशेने मी आमच्या त्या दिवशीच्या पत्रकामध्ये सुद्धा, पुस्तकामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे. परंतु भविष्यात 9 मीटर एवढा सेंटर पासूनचा जो भाग आहे समुद्राच्या दिशेने, तो ब्रिज करून स्थानिक जे आमचे मच्छीमार बांधव आहेत, मच्छीमार युवक आहेत, त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, याच्याकरिता त्या ठिकाणी स्टॉल्स उभारून ते आम्ही स्टॉल्स त्यांना चालवायला देणार आहोत. हा आमचा याच्यामागचा उद्देश असणार आहे. त्यानंतर स्वच्छतेच्या बाबतीमध्ये वेंगुर्ला शहर सातत्याने पुढे आहे. गेली अनेक वर्ष जे काम आमच्या वेंगुर्ला नगरपालिकेच्या स्वच्छता कामगारांनी केलेलं आहे, हे कामगार अहोरात्र मेहनत करतात, या ठिकाणी कचरा उचलण्याचं काम करतात. त्यांच्याकरता सुद्धा स्पेशल असं काही राज्य सरकारच्या माध्यमातून करता येईल का, याची सुद्धा दखल आमचे नगराध्यक्ष आणि आमची सर्व नगरसेवकांची टीम घेणार आहे. आणि त्याच्यातून त्यांच्यामुळेच वेंगुर्ला शहराचं नाव आज राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये गेलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये भर ह्या आरोग्य आणि स्वच्छतेवर देणार आहोत. याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट सांगायची आहे मला की वेंगुर्ला नगरपालिकेच्या आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये वेंगुर्ला कॅम्प येथे त्या ठिकाणी हॉस्पिटल करता ट्रॉमा सेंटर होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा कायमस्वरूपी, कारण आज आपण जर पाहिलं तर प्रत्येकाला डायलिसिसची आवश्यकता असते, बऱ्याच जणांना डायबिटीस असल्यामुळे बाहेर जावं लागतं. मग ह्याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो का? अनेक लोकांना त्या ठिकाणी या गोष्टीची आवश्यकता आहे, म्हणून स्वतःचं नगरपालिकेच्या मालकीचं आरक्षण आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही शिंदे साहेबांना सांगून स्वतंत्र असा निधी घेऊन एक डायलिसिस सेंटर त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, जेणेकरून लोकांना याच ठिकाणी हे सर्व उपचार जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये, नाममात्र खर्चामध्ये कसे दिले जाऊ शकतील याचा सुद्धा आम्ही अभ्यास करून त्याप्रमाणे ते सेंटर पुढच्या 5 वर्षामध्ये उभं करणार आहोत. फक्त विचार करणार नाही तर ते आम्ही लोकांच्या करता 100% करणार आहोत. निवडणूक जी होऊ घातलेली आहे यामध्ये काल
मालवणमध्ये सुद्धा जे काही पैसे पकडण्यात आले त्यामध्ये भाजप असेल RSS असेल, त्याच्यामुळे निश्चित सांगतो की RSSची पैसे वाटून मतं घेणं ही RSSची संस्कृती नाही आहे. म्हणून RSSच्या सुद्धा जे कोण कार्यकर्ते असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांनी ही मालवणपुरती नाही तर ही जिल्ह्यातली जी संस्कृती जी आहे पैसे वाटून मतं विकत घेणं ही थांबण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी लोकशाहीला घातक आहेत आणि म्हणून या लोकशाहीला घातक असणाऱ्या गोष्टी थांबल्या तरच या ठिकाणी भ्रष्टाचारमुक्त नगरपंचायतीचा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांचा असेल, तो कारभार त्या ठिकाणी पारदर्शक होणार आहे. आणि म्हणून जे काही पैसे वाटून मतं घेणं ही जी काही एक प्रथा जी आलेली आहे त्यामधनं ह्या लोकशाहीमध्ये चांगले उमेदवार, चांगले नगराध्यक्ष होणं हे निश्चित त्या ठिकाणी कठीण होईल. कणकवलीमध्ये सुद्धा जो काही रेट चाललेला आहे ही अत्यंत लोकशाहीच्या दृष्टिकोनातून धक्कादायक आहे आणि यातनंच जी काही विकासाची कामं जी आहेत ही त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची होत आहेत. आणि म्हणून मतदारांनी सुद्धा आज या असलेल्या जिल्ह्यातील नगरपंचायती असेल किंवा इथल्या नगरपंचायतीमध्ये असेल की आपण ज्यावेळी बोंब मारतो की कामाची क्वालिटी राहत नाही, खराब का होत आहे, त्याचे परिणाम हे आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दिसत आहेत. आणि म्हणून ह्या नगरपंचायतीतील मतदार सुज्ञ आहेत. आमच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर हे उमेदवार आहेत. हे निश्चितच त्या ठिकाणी त्यांचं आजपर्यंत असलेलं काम असेल आणि भविष्यात त्यांचं जे काम कोणत्या पद्धतीने करतील, सर्वसामान्य लोकांपर्यंत जातील आणि मला वाटतं सर्वसामान्यांना घेऊन ते पुढे जातील. म्हणून ह्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कितीही विरोधकांनी पैसे वाटण्याचा जरी प्रयत्न केला तरी या शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांना आम्ही काल जे शहरामध्ये पैसे वाटप झाल्यानंतर जो काही आम्ही आढावा घेतला त्यानंतर मतदारांकडनं प्रतिक्रिया येतात की शेवटी पैसे दिल्यानंतर आम्हाला पैसे घ्यावेच लागणार आणि जर घेतले नाही तर आम्हाला त्याचा त्रास होईल. आणि म्हणून निश्चित आम्ही संदेश पारकरांच्याच पाठीशी गंभीरपणे उभे राहणार आणि 3 तारीखला तुम्हाला ह्या असलेल्या नगरपंचायतीमध्ये कुठेही धनशक्ती चालणार नाही. तर संदेश पारकर सारखाच कार्यकर्ता, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वसामान्य मिसळणारा हाच कार्यकर्ता या नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होईल. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदारांच्या आहेत. अशा मतदारांना आम्ही निश्चितच शहर विकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी सलाम करतो. लाडक्या बहिणीचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कारण महिला पण कंटाळलेल्या आहेत आश्वासनांना. त्यांना आज हवा आहे तर मार्ग आणि निर्णय, आणि निर्णायक क्षमता ही केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीकडे असल्यामुळे आज महिला वर्ग, वृद्ध म्हणा, तरुण म्हणा, तरुणी म्हणा, सगळ्याच आज भारतीय जनता पार्टीकडे वळलेले आहेत. त्यामुळे त्यांचा उमेद आणि उत्साह पाहून आमच्यासारखं स्वतः व्यक्तिमत्व आज बाहेर पडलं. ते केवळ विकासाच्या उद्देशावर बाहेर पडलं आणि विकासात्मक सावंतवाडी आपली ऑलरेडी सुंदरवाडीच आहे, पण तिचं सौंदर्य वाढवण्यासाठी जो आज ह्या जनतेने आज प्रयत्न केला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा हा अट्टहास आहे की ह्या सावंतवाडीचं सौंदर्य वाढवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी जर पुढे येऊन पुढे कार्य करत असेल तर समस्त जनतेने भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करून देणं ही सर्वांची जबाबदारी आहे. तरच सावंतवाडीचं सौंदर्य अजून वाढेल आणि फुलेल. आणि या सर्वांसाठी मी खूप शुभेच्छा देते आणि नक्कीच त्यांचा विजय यशस्वी प्राप्त होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. हे बघा, मी पोट भरलेला माणूस आहे. मला असं कोणतीही इच्छा नाही की मी आमदार होणार, खासदार होणार, केंद्रात मंत्री होणार. मला काही इच्छा नाही. देव जेव्हा देईल आणि माझी जनता जेव्हा मनात ठरवेल की बाबा ह्या व्यक्तीला द्यायचं आहे, आमची परिश्रम हे आयुष्यभर चालू राहतील. 3 तारीख नंतर किंवा 2 तारीख नंतर रिझल्ट काही असो, रिझल्ट हा पॉझिटिव्हच असेल. काही लोकांचं मत असतं की 2 तारीख आणि 3 तारीख झालं की फोन बंद करतात, सगळी लोक मुंबईला निघून जातात. पण विशाल परब स्थानिक आहे. विशाल परब याच ठिकाणी राहणार आहे. या सावंतवाडीच्या जनतेची सेवा करणार. या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय जे आहे ते जनतेचं आहे. मी एवढी खात्री देतोय, प्रदेश अध्यक्ष साहेबांनाही धन्यवाद देतोय
कारण त्यांनी विश्वास ठेवलाय. या ठिकाणी महाराष्ट्राचे एवढे मोठे नेते बोलत आहेत म्हणजे नक्कीच काहीतरी चांगलं पुढे घडेल. आणि विशेष म्हणजे नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आणि संपूर्ण आमची टीम ही खूप चांगली टीम आहे. मी असं म्हणत नाही की समोरच्यांची टीम खराब आहे, परंतु भारतीय जनता पार्टी हा लोगो जो आहे हा लोगो अतिशय महत्वाचा आहे आणि त्या लोगोची ही मंडळी आहे. त्यामुळे ह्या मंडळींना निवडून देण्याची काळाची गरज आहे. मला असं वाटतंय की इतिहास घडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये असंख्य ठिकाणी बिनविरोध महानगरपालिका आलेल्या आहेत भाजपच्या. आजपर्यंतच्या इतिहासात असं घडलं नाही, ते घडत चाललेलं आहे. आम्हाला खात्री होती सावंतवाडी पण बिनविरोध होईल, ठीक आहे, परंतु परवा 2 तारखेला नक्कीच मतदान हे आमच्या बाजूने होईल अशी आम्हाला खात्री आहे. नगरपंचायतीतील मतदार सूचनेत आमच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर हे उमेदवार आहेत. हे निश्चितच त्या ठिकाणी त्यांचं आजपर्यंत असलेलं काम असेल आणि भविष्यात त्यांचं जे काम कोणत्या पद्धतीने करतील, सर्वसामान्य लोकांपर्यंत जातील आणि मला वाटतं सर्वसामान्यांना घेऊन ते पुढे जातील. म्हणून ह्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कितीही विरोधकांनी पैसे वाटण्याचा जरी प्रयत्न केला तरी या शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांना आम्ही काल जे शहरामध्ये पैसे वाटप झाल्यानंतर जो काही आम्ही आढावा घेतला त्यानंतर मतदारांकडनं प्रतिक्रिया येतात की शेवटी पैसे दिल्यानंतर आम्हाला पैसे घ्यावेच लागणार आणि जर घेतले नाही तर आम्हाला त्याचा त्रास होईल आणि म्हणून निश्चित आम्ही संदेश पारकरांच्याच पाठीशी गंभीरपणे उभे राहणार आणि 3 तारीखला तुम्हाला ह्या असलेल्या नगरपंचायतीमध्ये कुठेही धनशक्ती चालणार नाही. तर संदेश पारकर सारखाच कार्यकर्ता सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वसामान्य मिसळणारा हाच कार्यकर्ता या नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदारांच्या आहेत. अशा मतदाराला आम्ही निश्चितच शहर विकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी सलाम करतो. संदेश पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 2 प्रचार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. वॉर्ड क्रमांक 17 मधल्या कनकनगर मधल्या 2 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आज आम्हाला जेव्हापासून चिन्ह मिळालेलं आहे नारळ तेव्हापासून लोकांचा प्रतिसाद जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात मिळत आहे. लोकांपर्यंत निशाणी आधीच पोचलेली आहे आणि जनता सांगत आहे की तुमची निशाणी नारळ आहे आणि हा शुभ संकेत या निमित्तानं सर्वजण देत आहेत आणि जिंकण्याचा शुभ संकेत देत आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारची आजही आम्ही सुरुवात केलेली आहे रॅलीला आणि आज आम्ही चिन्ह पोचवण्याचं काम, कारण गेले 4च दिवस आम्हाला फक्त चिन्ह पोचवण्यासाठी मिळत आहे आणि ते चिन्ह पोचवण्याचं काम आमचे सर्व शहर विकास आघाडीचे सर्व 17 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी ज्या पद्धतीने प्रचार रॅली केलेली आहे त्याचा निशाणी पोचवत आहेत आणि चांगला आमचा हा नारळ ही निशाणी आम्ही घराघरापर्यंत पोचवू. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळेल. वॉर्ड क्रमांक 17 मध्ये आमचा जवळजवळ 12 वर्ष संपर्क आहे आणि 12 वर्षाच्या संपर्काच्या आधारावरती आम्ही नक्कीच विजयी होऊ अशी आम्हाला खात्री आहे. तुम्ही बघत असाल की चांगल्या प्रकारचा प्रतिसाद कनकनगरवासियांचा जवळजवळ महिनाभर मी या ठिकाणी प्रचाराच्या रॅल्या, वैयक्तिक भेटीगाठी या संदर्भात मी भेटीगाठी घेत आहे आणि प्रत्येक मतापर्यंत पोहोचण्याचं मी काम करत आहे आणि काम करत असताना चांगला प्रतिसाद या ठिकाणी देत आहे. पण पूर्ण शहरामध्ये शहर विकास आघाडीची अशी एक लाट आलेली आहे आणि ही लाट 2 तारखेला तुम्हाला समजेल की चांगल्या प्रकारचा प्रतिसाद येऊन ही शहर विकास आघाडीचा विजय हा निश्चित झालेला आहे आणि लोकांनी हा मनावर घेतलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की 17 नंबरमध्ये कशा प्रकारचे प्रकरणं घडलेले आहेत. मी सांगितलं होतं मागे की लॅपटॉप वाटण्याचा प्रकार असेल, मोबाईल वाटण्याचा प्रकार असेल, अशा अनेक आमिषं या प्रभागामध्ये दिली गेली. पण तरी पण मला खात्री आहे की ही जनता शहर विकास आघाडीवर राहील आणि चांगल्या लोकांना साथ देईल. म्हणजे जे खरे जनतेचे सेवक आहेत त्यांनाच नक्की साथ देईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि सर्वच जण आहेत की या रॅलीला खूप चांगला प्रतिसाद मिळून आमची ही रॅली आज रॅलींची सांगता पण होईल आणि वैयक्तिक भेटीगाठीवरती उद्यापासून जोर मिळेल आणि त्या ठिकाणी आज ही शेवटची रॅली आम्ही मोठ्या प्रमाणातली रॅली करत आहोत. आता सगळ्या जिल्ह्यानेच सांगितलेलं आहे की ती रक्कम नार्वेकरांपासून सगळ्यांपासून रक्कम सगळ्यांना समजलेली आहे. त्यामुळे रक्कम वेगळी सांगण्याची गरज नाही आणि आमिष ही लोकांना दाखवलीच जात आहेत. कारण असे उमेदवार दिले गेले आहेत की दुसऱ्या वार्डात होते आणि इथे त्यांचा काही संबंध नाही त्या उमेदवारांचा.
असे जर उमेदवार दिले तर ते पैशाच्या जोरावर चालणार ना, संपर्काच्या जोरावरती आणि याच्या जोरावर चालणारच नाहीत ते. त्याच्यामुळे यांना आमिषच द्यावी लागतील, नाहीतर ते कुठेच टिकणार नाहीत या स्पर्धेमध्ये. त्यामुळे ही आमिष दाखवून सुद्धा जनता आमच्याबरोबर आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आरोप करावेत त्यांनी, आरोपांची उत्तरं कशाला देत नाहीत, ते फक्त पैसे वाटण्याचं काम कशाला करताय. त्यांनी खरं म्हणजे ह्या आरोपांना उत्तर दिलं पाहिजे होतं, कारण तुम्हाला सत्तेत असताना विरोधक प्रश्न विचारणारच ना, आणि तुम्ही पैसे खाल्ले हे लोकांसमोर आलेलं आहे आणि तेच तुम्ही खाल्लेले पैसे वाटत आहात आज. त्यामुळे तुम्हाला जर जनतेने आणि आम्ही जर प्रश्न विचारले तर तुम्हाला मिरची जमायची गरज नाही. ते काय खरं असेल ते सांगा जनतेला, आणि फक्त पैसे वाटून मतं घेण्याचं काम जे तुम्ही करताय आतापर्यंत हे तुम्हाला जनता ओळखलेली आहे. हे पूर्ण जिल्ह्यात काम चालू आहे त्यांचं. त्यामुळे ह्या अनुषंगाने जर असं जर कोण सांगत असेल की आम्ही आरोप करतोय, उत्तर काय, गप्प काय आहेत, तोंडाला चिडीचूक कशाला लागलेली आहे सगळ्यांच्या. आरोपाचं खंडन करा, आम्ही करतोय तर. किती आरोप, किती कॉन्ट्रॅक्ट घेतले, किती ठेकेदार आहेत, एकाच ठेकेदाराला किती मोठे कामं दिली आहेत, त्याच ठेकेदाराच्या घरातून पैसे वाटप करण्याचं काम चालू आहे तुमचं. तोच ठेकेदार आहे ना, एकच ठेकेदार आहे, त्याच्या घरातनं पैसे वाटण्याचं काम चालू आहे. पण त्या गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या आरोपाला तुम्ही उत्तर द्या. तुम्ही जे ठेके घेतलेले आहेत, 2.5 कोटीचा धबधबा बांधलाय तुम्ही, आर्टिफिशियल धबधबा, तो चालू आहे का आता? 86 लाखाचं तुम्ही 400 स्क्वेअर फूटचं टॉयलेट बांधलं, ते आता काय अवस्थेत आहे, किंवा त्याचं इस्टिमेट एवढं का कुणी फुगवून घेतलेलं होतं. असे अनेक भ्रष्टाचार. 900 कोटीचा प्रकल्पाचं काय झालं आतापर्यंत? 900 कोटीचा प्रकल्प तुम्ही एजी डॉटरचा आणणार असता, तो लोकांना भूलथापा देऊन केलेला होता ना, तो कुठे आहे प्रकल्प आता? या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत. तुमच्या भूलथापांना जनता बळी पडणार नाही आता, आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार. आज माझा प्रश्न या संदर्भातला एवढाच आहे की जर समजा विकास कामं एवढी झाली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय, मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय? मला स्पष्ट आरोप आहे की ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही, आणि म्हणून लोकांना कुठल्या तरी दुसऱ्या दिशेला नेण्यासाठी आज तुम्हाला समोर तुमचा पराभव दिसतो, समोर तुमच्या आता पायाखालची वाळू सरकली आहे, आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप, शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय. कोकणात आतापर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीत ही ऐकलेली रक्कम पहिलीच आहे. म्हणजे माझ्या तरी इतक्या वर्षाच्या राजकीय जीवनात मी कधी एवढे पैसे कधी बघितले नाही, किंवा एवढे मी कधी ऐकलेले नाहीत की एका मतदानाला एवढे पैसे देत आहेत, अशा प्रकारची जी चर्चा पण नाही. पण काल खुलेआम या ठिकाणी कणकवलीत वाटले गेले. भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्ते, अनेक नेते, आमच्या सगळ्यांचे संबंध आहेत, सगळीच मंडळी चांगली आहेत. पण काही मंडळी जी इथे ह्या प्रकारचा जो प्रकार करतायत, आणि त्यात मी काल इथल्या जिल्हाध्यक्षांची पत्रकार परिषद बघत होतो की विजय केनवडेकर हे संघाचे कार्यकर्ते आहेत, आणि मग ते जुने कार्यकर्ते आहेत वगैरे वगैरे. तर माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे, विजय केनवडेकर संघाचे कार्यकर्ते असतील, संघाने अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करायला माझ्या माहितीप्रमाणे तर शिकवल्या नसतील. मी संघाच्या सगळ्याच कार्यकर्ता, इथले जे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत किंवा कोकण प्रांताचे की ही सगळी जी मंडळी आहेत ही फार मोठ्या मनाची आहेत, हे राष्ट्रहिताचे, याचे विचार करणारी लोक आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या निवडणुका जिंका असे ते पण लोक सांगणार नाहीत. 10 वर्षात विकास कामं झाली अशा प्रकारची जर चर्चा ते करत असली तर प्रत्येक मताला 10,000 रुपये देण्याची गरज काय? आम्ही जर विकास केलो आणि परत पुढच्या 5 वर्षात आम्ही विकास करणार अशा प्रकारचं जे मी आश्वासन देतो, त्यावेळी एक गॅरंटी पाहिजे की मी जर 10 वर्षात एवढ्या रुपयाचं काम उभं केलं तर लोक माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचे. पण आज मी आता बातमी 3 दिवस जे ऐकतोय की ह्या वाटात अमुक दिले, त्या वाटात अमुक दिले, 10,000चा रेट काढला, कोण होतं 15,000चा रेट काढला. आत्ताच मला बौद्धवाडीतनं फोन होता की कोणतरी पाठवा कॅमेऱ्यावर. म्हटलं तुम्हीच करा, आम्ही इथे येऊन परत वाद करण्यापेक्षा तुम्ही तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन त्याचा प्रतिकार करा, द्या पत्रकारांना माहिती, जे कोण येत आहेत त्यांच्या संदर्भातली. आज माझा प्रश्न ह्या संदर्भातला एवढाच आहे की जर समजा विकास कामं एवढी झाली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय, मग तुम्हाला पैसे वाटण्याचं कारण काय? मला स्पष्ट आरोप आहे की ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही,
आणि म्हणून लोकांना कुठल्या तरी दुसऱ्या दिशेला नेण्यासाठी आज तुम्हाला समोर तुमचा पराभव दिसतो, समोर तुमच्या आता पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय. कोकणात आतापर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीत ही ऐकलेली रक्कम पहिलीच आहे. म्हणजे माझ्या तरी इतक्या वर्षाच्या राजकीय जीवनात मी कधी एवढे पैसे कधी बघितलेले नाही किंवा एवढे मी कधी ऐकलेले नाहीत की एका मतदानाला एवढे पैसे देत आहेत अशा प्रकारची जी चर्चा पण नाही. पण काल खुलेआम या ठिकाणी कणकवलीत वाटले गेले. काल मालवणमध्ये जो प्रकार घडला आणि तिथल्या स्थानिक आमदारांना घेरण्याचा प्रयत्न अनेक सगळ्यांनी केला, पण त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी कुठेही न डगमगता या सगळ्या प्रक्रियेवर त्या ठिकाणी प्रकाशझोत त्यांनी टाकला. आज ते तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे गेले, माझ्या माहितीप्रमाणे पोलीस अधिकाऱ्याकडे गेले, जिल्हाधिकाऱ्यांकडे गेले. त्यांनी हा शेवटी प्रश्न पूर्णपणे, हे बघा ह्या प्रवृत्तीबद्दल आहे. भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्ते, अनेक नेते, आमच्या सगळ्यांचे संबंध आहेत, सगळीच मंडळी चांगले आहेत. पण काही मंडळी जी इथे ह्या प्रकारचा जो प्रकार करतायत आणि त्यात मी काल इथल्या जिल्हाध्यक्षांची पत्रकार परिषद बघत होतो की विजय केनवडेकर हे संघाचे कार्यकर्ते आहेत आणि मग ते जुने कार्यकर्ते आहेत वगैरे वगैरे. तर माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे, विजय केनवडेकर संघाचे कार्यकर्ते असतील, संघाने अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करायला माझ्या माहितीप्रमाणे तर शिकवल्या नसतील. मी संघाच्या सगळ्याच कार्यकर्ते, इथले जे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत किंवा कोकण प्रांताचे की ही सगळी जी मंडळी आहेत ही फार मोठ्या मनाची आहे, हे राष्ट्रहिताचे, याचे विचार करणारी लोक आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या निवडणुका जिंका असे ते पण लोक सांगणार नाहीत. आज मला कणकवलीतला जो एक प्रकार समजला, मी फक्त नाव घेणार नाही, मला जी समजलेली बातमी कदाचित आपल्यापर्यंत पण आली असेल. एका अशाच संघाच्या घराण्यात माणसांकडे ही मंडळी गेली आणि एक पैशाचं पाकिट, घरात 5 मतं म्हटल्यानंतर 50,000 रुपये काहीतरी ठेवले, अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली. त्यांनी पूर्णपणे खरडपट्टी काढली आणि त्यांनी ते पैसे परत पाठवले. आज कणकवली झालेला प्रकार आहे. असे अनेक प्रकार हळूहळू लोक घाबरत आहेत, त्यामुळे लोक स्पष्ट बोलत नाहीत. शिवाजीनगरमधून सुद्धा काही मंडळी या ठिकाणी आलेली होती. म्हणजे हे काय चाललंय आपल्याकडे? आपण खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवणार आहेत की नाही टिकवणार आहोत? आम्ही सगळी सुशिक्षित मंडळी, आम्हाला शासनाने एवढा पगार आमचा द्यायला केलाय आणि आमच्याकडे सरळ सरळ आमच्या समोर येऊन आमच्या पैशाची ऑफर ते करतात. त्यामुळे ठीक आहे, काय घेणारे घेत असतील, पण आम्ही ह्या ठिकाणी अशा प्रकारे काय लोकांना सामोरं करायचं? जसं सतीश सावंतनी सांगितलं, आम्ही घेतल्यानंतर आमच्यावर राग ठेवतील, आम्हाला कुठेतरी उद्या त्रास देतील, आम्हाला कुठेतरी त्रास करतील, ही भीती लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी या सगळ्या माध्यमातून विनंती आहे की भयभीत वातावरण करून लोक निवडणुकीतला आपण सामोरं जाऊ शकणार नाही. म्हणून इथल्या प्रशासनाने, इथली जी सगळी SP असतील, कलेक्टर असतील, ह्या सगळ्यांनी पूर्णपणे लक्ष ठेवला पाहिजे. आणि चुकीचं असेल तो कोणी असू दे, जो काल निर्णय शेवटपर्यंत निलेश राणे साहेबांनी जो निर्णय मालवणमध्ये केला, तर तो निर्णय तडीला लागला पाहिजे. जो चुकीचा असेल त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कणकवली नगरपंचायतीची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढू असं सांगणारे आमचे प्रतिस्पर्धी आता पराभवाची चाहूल लागताच पैशांचं वाटप करू लागले. 10 ते 15,000 रुपये प्रति मतदार वाटले जात असल्याचा आरोप कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी केलाय. आपण माझा राजकीय प्रवास पाहिलेला आहे. मी सातत्यानंच या सगळ्या भूमिकेवर माझी भूमिका जी असते ती जनतेला साथ बरोबर घेऊन सातत्यानं मांडत असतो. त्यानं कदाचित माझा म्हणजे जो प्रभाव आहे जनतेवरचा, हा प्रभाव जाणीव त्यांना झाल्यानंतर त्यांना दिसत असेल. संदेश पारकर हा लोकांच्या मनामध्ये आहे. संदेश पारकरांना एक संधी मिळावी अशा प्रकारची जनतेमधली तीव्र इच्छा आहे. त्यांनी आमदार व्हावं, त्यांनी खासदार व्हावं, त्यांनी नगराध्यक्ष व्हावं, हे सर्वसामान्याचं मत आहे. आणि म्हणून त्याचा प्रभाव कुठेतरी होतोय. आणि म्हणून त्यांना ती माझा जो मी जी काय ह्या संपूर्ण एक शहर विकास आघाडी केली, त्याचा किती परिणाम झाला, लोक कशी त्या ठिकाणी उत्स्फूर्त त्याचा लोक एकत्र झाली. जनतेनं निवडणूक आता ही हातामध्ये घेतलेली आहे. कणकवली शहरातली लोक त्या ठिकाणी विरोधामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. लोकांना ही जी टोळी आहे, भ्रष्ट टोळी, याच्या विरोधामध्ये जनतेचा कौल आहे. आणि म्हणून त्यांच्या लक्षात आलंय की आता पराभव समोर डोळ्यासमोर दिसू लागलाय, पराभवाची चाहूल लागली आहे. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावरून आता पैशाच्या वाटपाकडे प्रत्येक मतदार 10,000 रुपये अशा पद्धतीने जर पैसे वाटत असतील, 10 आणि 15,000 रुपये, हे पैसे आले कुठून?
आणि म्हणून मी तेच सांगत होतो, जो भ्रष्टाचार झालेला आहे गेल्या 8 वर्षात 400 कोटी रुपयाचा निधी आला, तो निधी गेला कुठे, नेमका कोणाचा विकास झाला, कोणाच्या घरात गेला पैसा, आणि आज तो पैसा आता येतोय लोकांपर्यंत. पण मी तुम्हाला सांगतो, मी हे पण अनुभव घेतलेले आहेत की लोकांनी त्या पैशाला सुद्धा विरोध केलेला आहे. काही लोकांनी पैशाला सुद्धा विरोध केला, पैसे घेऊन जा म्हणून सांगितलेलं आहे पाठी. पण मी पण जनतेला सांगतो, हे तुमचेच लुटलेले पैसे आहेत, ही लक्ष्मी आहे, ही घ्या, पण करायचं ते करा, सत्ता परिवर्तनाला साथ द्या. पालकमंत्री हे शेवटी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना ते अधिकार आहेत. तर कोणीही त्या ठिकाणी पालकमंत्री म्हटल्यानंतर विकासाच्या कामासाठी जाणार, त्यांनी ठरवायचं आहे की कोणाला मदत करायची की नाही करायची. प्रत्येक नगरपालिका जी असेल किंवा विकासाचा निधी, इथली जनता आहे ही प्रत्येक पालकमंत्री जे असतील त्यांच्याकडे जाणार आहेत विकासाच्या कामाबद्दल. त्यांनी द्यावं की न द्यावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांच्याकडे जो येणारा जो निधी आहे राज्य सरकारचा, तो त्यांना वाटण्याचा अधिकार आहे ना. जर समजा नगरपालिका शहर विकास आघाडीकडे उद्या आली आणि विकासाला जर पैसे लागत असतील तर त्या ठिकाणी आम्ही जाऊ ना, राज्य सरकारकडे जाऊ, पालकमंत्र्यांकडे जाऊ, केंद्र सरकारकडे जाऊ. शेवटी जनतेची जी जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे सत्ता एकदा आल्याच्या नंतर, तर त्याच जबाबदारीला किंवा सत्तेला न्याय देण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि मग त्या ठिकाणी जर कोण आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, नगरविकास मंत्री असतील, आमदार असतील, या सगळ्यांकडे त्या ठिकाणी आम्ही पैशाची निधीची मागणी त्या ठिकाणी करणार आहोत. कारण आम्ही जनतेचा जर विकासाचं जर स्वप्न दाखवलं असेल, काही मूलभूत सुविधांच्या बरोबर काही ठळक काम आपल्याला करायचं असेल तर निधीची आवश्यकताही लागणार आहे. आणि त्यांना शेवटी लक्षात घ्या, कणकवलीला सुद्धा झुकतं माप द्यावं लागणार आहे. शेवटी इथं कणकवलीमध्ये नागरिक राहत आहेत, लोक शहर विकास आघाडीमध्ये जर समजा आम्हाला सत्ता हातामध्ये दिली, काही ठिकाणी त्यांना सुद्धा जबाबदारी लोकांनी दिलेली आहे. गेली 15 वर्ष ते आमदार आहेत या भागाचे, म्हणजे 11 वर्ष तर झाली, 3 टर्मचे आमदार आहेत. लोकांची जबाबदारी त्यांच्यावर आहे ना विकासाची. जर शहर विकास आघाडी म्हणून जर सत्ता कणकवलीकरांनी शहर विकास आघाडीच्या हातामध्ये दिली आणि जर विकासाचा निधी लागत असेल तर राज्य सरकार, केंद्र सरकारकडे आम्ही जाणार. त्याच्यामध्ये काय, द्यावा की नाही द्यावा त्यांचा प्रश्न आहे. सांगू आम्ही जनतेला, आम्ही गेलो होतो मागायला, याने दिले की नाही दिले सांगू. एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे त्याचा कार्यकर्ते अशा खळा बैठका म्हणा किंवा छोट्या छोट्या बैठका किंवा प्रचार रॅली ही त्या ठिकाणी होऊ शकते. कारण आता वेळ नाहीये, शेवटचे 6-7 दिवस शिल्लक राहिले. जर कार्यकर्त्यांना आपण याच कामामध्ये जर त्या ठिकाणी बैठका सभामध्ये जर त्या ठिकाणी जर गुंतून राहिले तर मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी फार कमी वेळ मिळणार आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की कुठेतरी एखादी प्रचार रॅली किंवा अशा पद्धतीच्या ज्या कॉर्नर सभा आहेत त्या होत राहतील आणि त्याच्यातनं प्रचार होईल. खरं तर आज इलेक्ट्रॉनिक मीडिया, वृत्त प्रिंट मीडिया, तुम्ही सोशल मीडिया एवढा मोठ्या प्रमाणात झालेला आहे की एवढ्या म्हणजे मला चिन्ह 12 वाजताच्या दरम्यान मिळालं असेल, 12:05 पर्यंत चिन्ह पूर्ण माझ्या शहरामध्ये पोहोचलं. एवढी ताकद तुमच्या पत्रकारितेमध्ये आहे. त्यामुळे आता काय वेळ लागत नाही, म्हणजे पूर्वीसारखं नाही, आता आपण स्मार्ट झालो. त्यामुळे चिन्ह पोचलं, उमेदवार पोचला आणि जी उत्सुकता होती जनतेला तीच संपली की आता नारळ घेऊनच आम्ही प्रचाराचा शुभारंभ करतो. ही भूमिका जनतेची आहे आणि शुभ प्रतीक आहे. श्रीफळ म्हणतात त्याला. नारळ जरी म्हणत असले तरी कुठच्याही शुभ कार्याला श्रीफळ लागतं आणि ते श्रीफळ मला मिळालंय. त्यामुळे विजय हा 100% आहे. फक्त तो केवढ्या मताधिक्यानं होतं एवढाच फक्त 3 तारीखला कौल आपल्याला घ्यायचा आहे. आमदार निलेश राणेंनी मालवण पोलीस निरीक्षकांची भेट घेत चर्चा केली आहे. अधिकाऱ्यांना अधिकार असतो FIR करायचा, त्यांनी तो करावा आणि तो आपल्याशी बोलून घ्यावं असं मी त्यांना सांगितलंय की तो कायद्यात कसा बसेल, कायद्याच्या बाहेर जाऊन काय करा अशात माझं त्या ह्याच्यामध्ये सांगणं नाही. तर तेवढं एक साहेब तुम्ही कोऑर्डिनेशनमध्ये राहावं आणि जो काही आणि इथे पुढे हे सगळं होऊ नये. काल पण रात्री साहेब मी सांगतो काही लोक फिरत होती, आमची वॉच होती त्यांच्यावर, मग त्यांना कळलं की कोणतरी फिरतंय, मग ती थांबली. म्हणजे ते जाऊ दे आता, ते मी पण गिरवाईपर्यंत काल करतो. आपण साहेब सगळीकडे पोहोचू शकत नाही. आपली जी गस्त आहे, आपली जी स्टाफ आहे
तो त्या स्टाफला तुम्ही सांगावं की काही तास आता पेट्रोलिंग कसं करावं साहेब मी काय तुम्हाला सांगू शकत नाही, पण काल रात्री पण काही लोक प्रयत्न करत होते. मी म्हणत नाही की करणार होते, पण प्रयत्न त्यांचा होता की बघूया कोणाचं लक्ष आहे का. म्हणून साहेब तेवढं आपण हे करावं आणि FIR साठी आम्हाला सहकार्य करावं. ते आता मला बोललेत, मी त्या समितीशी बोलून घेतो आणि आपल्याशी बोलून घेतो आणि मला सांगणार. हा तेवढं फक्त तुम्ही करावं, एवढीच फक्त विनंती. धन्यवाद. काल जो प्रकार घडला मालवणमध्ये, या अगोदर मी निर्णय अधिकारी निवडणूक मालवण यांच्याशी भेटलो आणि तिथून जी मागणी मी केली की एक FIR कालच्या विषयामध्ये झाला पाहिजे, तो अजूनपर्यंत झालेला नाही. माल तुम्ही पकडलात, तो जप्त केलात, तो तुम्ही जमा कराल, ठीक आहे, पण त्या पलीकडे आपण मान्य करता की हा क्राईम झालेला. हा जर क्राईम असेल तर आपण त्याचा FIR केला पाहिजे. FIR अजूनपर्यंत सुमोटो का झाला नाही ते विचारण्यासाठी मी या 2 कार्यालयात आलो होतो. पहिलं मी निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलो आणि आता मी सन्माननीय जगताप साहेबांना भेटलो, ज्याकडे मालवणचे PI आहे, आणि तेच सांगितलं मी की आपण ह्या शहरावर व्हिजिलन्स वाढवावा. येणाऱ्या काही दिवसामध्ये परत हे सगळं होण्याची शक्यता आहे. आपलं लक्ष आहे आणि ते कसं आहे हे आम्हाला सांगा. आणि FIR कधी होणार, एकदा अहवाल समितीशी बोलून घ्या, त्यांच्या सदस्यांशी बोलून घ्या. कारण का निवडणुकीमध्ये जसं मला अधिकारी म्हटले प्रशासनात की काही एक अहवाल समिती असते आणि ती अहवाल समिती त्याच्यावरती निर्णय घेत असते. तिकडे अशा प्रकरणावर परंतु क्राईम घडलाय आणि आता इतके तास झालेले आहेत, तर आता तुम्ही थांबू नका, आता FIR करा संबंधित लोकांवर आणि जिथे जी वस्तू मिळाली आहे त्यांच्यावर तर कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी ते पुरावे डिस्पोज करायचा प्रयत्न केलाय, ती बॅग पळवायचा प्रयत्न केलाय. तुम्ही बॅगेची अवस्था बघितली तर असं वाटतं की कुठेतरी बंडल वगैरे इकडे तिकडे फेकण्याचा प्रयोग झालेला आहे. तर हे सगळे प्रकार आश्चर्य वाटणारे आहेत. अजूनपर्यंत FIR झालेली नाही, ती का झाली नाहीत आणि ती कधी होणार ते विचारण्यासाठी मी या 2 कार्यालयात आलो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. रवींद्र चव्हाणांशी अजिबात वाकडं नाही, निलेश राणे स्पष्टच बोलले. व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले तर त्यात चूक काय, नितेश राणेंची रोकड प्रकरणावर प्रतिक्रिया. आणि 2 पक्षात पैसे वाटपाची स्पर्धा, वैभव नाईकांचं टीकास्त्र. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.